जय जय राम कृष्ण हरे देव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय। पवन सूत हनुमान महाराज की शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। म्हणून घ्यावे फळ मुळासी तरी मी आलो राम कार्यासी न जाता स्वामी कार्यसिद्धीसी सर्वदा आहारासी न सेवू। असो सर्व ज्ञानवान गुणवान आदरणीय वंदनीय अधिकार संपन्न अशी सर्व श्रोते सज्जन मायबाप माता मावल्या लहान थोर सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो। श्री क्षेत्र असणारं चिखलबीड या ठिकाणी असणारा हा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम गुरुवर्य समोर बसलेले असणारे आदरणीय रामायणाचे भीष्माचार्य ज्यांना म्हणता येईल असे असणारे आमचे गुरुवर्य बाबा महाराज महारुद्र महाराज पालकर महाराज ही सर्व असणारी मंडळी पुरी बाबा आहेत वडणे महाराज आहेत या सर्वांच्या सान्निध्यामध्ये माय बाबा हो जी काही असणारी संगती आता बाबांनी सांगितलं तसं संत संगतीचे काय सांगू सुख आपण सारिके करीत तात्काळ त्या ठिकाणी असणार म्हणून अशांच्या सर्वांच्या संगतीमध्ये म्हणून आमचंही अंतर त्या ठिकाणी पुनीत झालं। दोन शब्द बोलण्याचे हे कृपा आशीर्वाद त्या ठिकाणी प्राप्त झाले। आणि मी काही असणारा त्या ठिकाणी रामायणाचार्य नाही परंतु खरोखरच तुम्ही असणारा तुमच्या ज्ञानदृष्टीनं त्या ठिकाणी जर एक अशा चांगल्या दृष्टीनं माझ्याकडे पाहिलं तर मी दोन शब्द या ठिकाणी बोलू शकल। त्या न्यायाप्रमाणे कथेचं अनुसंधान असं या जो काळनेमी असणारा या हनुमानजीला एका रामभक्ताला रामकार्यापासून वंचित करण्याकरता गुंतवण्याचं कार्य करू लागलाय। सांगू लागले एवढे असणारे हे फळ तरी असणारं हे जल तरी असणारं तुम्ही सेवन करा। हनुमानजी उत्तर देऊ लागले अरे बाबा जे माझ्या स्वामीचं कार्य आहे आणि हे कार्य पूर्णत्वाला गेल्याशिवाय जल नाही पूर्ण नाही आहार सध्या मी सेवन करणार नाही कारण आपल्या असणाऱ्या स्वामीचं मालकाचं गुरुचं कार्य सिद्धीला गेल्याशिवाय त्या शिष्यानं त्या सेवकानं अन्नही सेवन करू नये असं माझं पण आहे। आणि माझ्या असणाऱ्या स्वामीचं रामाचं कार्य अपूर्ण आहे आणि ते पूर्ण झाल्याशिवाय मी कुठलाही आहार घेणार नाही फळ घेणार नाही असं हनुमानजी आणि काळनिमिषी बोलू लागले। सांडून स्वामी कार्यार्था जो पुढे घालील उदर चिंता तो महापापी तत्वता अधपाता जाय वेगी अधपाता जाय वेगी। आपल्या स्वामीचं असणारं कार्य अपूर्ण ठेवून जो असणारा स्वतःच्या उदरपूर्तीचं विचार करील उदराची आहुतीचा विचार करील त्या ठिकाणी त्याला असा दोष त्या ठिकाणी प्राप्त होईल। त्याला अधपाताला नरकाला जावं लागल आणि हे दोष मी प्राप्त होऊ देणार नाही। माझ्या स्वामीच्या कार्याकरता मी आलेलो आहे रामाचं कार्य आहे ही संजीवनी वल्ली घेऊन गेल्याशिवाय मला प्राप्त झाल्याशिवाय माझ्या कार्यामध्ये मी त्या ठिकाणी असणारा परिपूर्णतेला गेल्याशिवाय आहार सेवन करणार नाही असं हनुमानजी ठामपणे या काळनिमीला बोलू लागले। या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळ मूळ भोजन तुझ्या आदरा लागी जाणे उदक पान करीन। ऐक रे बाबा त्या ठिकाणी महाराज साधू महाराज ऐका तुमचा मान ठेवतो मी परंतु माझ्या स्वामीचं कार्य पूर्ण झाल्याशिवाय मी फळ मूळ असणारं भोजन त्या ठिकाणी घेणार नाही परंतु तुमचा मान म्हणून काही करील मी उदक पान करील त्या ठिकाणी पाणी प्राशन करील असं हनुमानजी आणि काळनिमीला बोलू लागले। ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसी अनायासे पावेल मृत्यूसी सरोवर उदकाशी प्रासिता। काळनिमीनं अनेक युक्त्या टाकल्या महाराज त्या ठिकाणी
काही का करून होईना याला असणार इकडे संपवण्याचं कार्य करायचं होतं. हे मनामध्ये उद्देश देह धारण करून काळणी मी म्हणले बरं झालं हे पाणी तरी का होईना प्यायचं म्हटलं, थोडंसं का असणार समाधान वाटलं. आणि याने म्हणले पाणी प्राशन केल्याबरोबर हे आपोआप बाहेरची पिढा बाहेर जाती. त्या ठिकाणी हा हनुमानजी असणारा हा वानर असणारा गतप्राण होईल आणि मी माझ्या कार्यामध्ये सिद्धीला जाईल, माझं कार्य पूर्ण होईल असा विचार करू लागले. सानीचे मानुनी पूर्ण बोले कपिसी वचन, स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये. आणि हे असणार त्या ठिकाणी सर्व बोलणं ऐकल्याच्या नंतर म्हणले स्वामीचं कार्य झाल्याशिवाय केल्याशिवाय तुम्ही असणारा आग्रह त्या ठिकाणी करू नये. परंतु हनुमानजीनं त्या ठिकाणी सांगितलं बाबा मी उदक प्राशन करील आणि मग काही हरकत नाही म्हणले. माझं म्हणणं तुम्ही ऐकलंय ना, नुसतं पाणी तरी जल तरी प्राशन करा. हनुमानजी पुढं काय करू लागले. आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथेचे निर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी. औषधी समग्र देखसी युक्ती केली तर ती शेवटला गेली पाहिजे. खोटं बोला तुम्ही जरूर, पण ते काय झालं पाहिजे, बोलताही आलं पाहिजे. सोंग केलं तर सजवता आलं पाहिजे. आणि मग तसं या काळनिमीनं सोंग केलेलं होतं. म्हणले महाराज इथं जवळच म्हणले सरोवर या आणि त्या सरोवराचं पाण्याची अशी ख्याती महती पाणी प्राशन केल्याबरोबर तुम्हाला इथूनच म्हणल्या कोणत्या ठिकाणी औषधी ज्या कार्यासाठी आलात का त्या औषधी दिसतात महाराज. पण काय करा, एवढं पाणी प्राशन करा. हा काळनिमीच होता ना, कलियुगामध्ये या काळनिमीचं औषध बऱ्याच जणाला लागू होतंय. ते प्राशन केलं का नको ते दिसतंय. आताच बाबा महाराजांनी सांगितलं तसं या ठिकाणी हा काळनिमी हनुमानजीला पाणी प्राशन करण्याकरता प्रवृत्त करू लागले. हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी, मानिले त्याची वचनाची निज मानसी कपिनाते. हनुमान अत्यंत विश्वासी. रामभक्त विश्वासच ठेवतात. डुप्लिकेट साधूची कथा ऐकायला होते म्हणजे किती विश्वासू असते त्या ठिकाणी. आणि राम भक्त जे असतात हे विश्वासच धारण करतात, कारण विश्वास हाच परमार्थ आहे त्या ठिकाणी. आणि ज्याच्याकडे विश्वास नाही मग क्रोधी अविश्वासी, ज्याचा विश्वासच नाही त्याला व्यर्थ वाचा शिनवायची काही गरज आहे का, व्यर्थ बडबड करण्याची गरज नाही. तसं या बाबाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला हनुमानजीनं, काही हरकत नाही म्हणले त्या ठिकाणी. कपट न मानी सर्वथा, कपट कळू त्या ठिकाणी ओळखू आलं नाही हनुमानजीला. महाराज तुम्ही म्हणतात का जातो म्हणले मी पाणी प्राशन करायला, असं मान्य केलं. कशामुळं, कारण हनुमान अत्यंत विश्वासी. साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी, येत न पावे तो संसारी चराचरी अति निंद्य. साधूवर संतावर अविश्वास दाखवल्याच्या नंतर चराचरामध्ये असणार म्हणले त्या ठिकाणी काय व्हावं लागतंय, निंदनीय व्हावं लागतंय. म्हणून साधूच्या वचनावर संशय घेऊ नये. बऱ्याचशा शास्त्र पुराणात असं सांगितलेलं आहे, साधूचं छळन करू नका आणि एक पातिव्रत्य माऊलीचं छळन करू नका. या दोन्हीचं जर त्या ठिकाणी असणार आपल्याकडून छळन झालं सुटकाच नाही महाराज. म्हणून म्हणले साधूच्या असणाऱ्या वचनावरती त्या ठिकाणी जर तुम्ही संशय घेतला, त्या ठिकाणी विकल्प तुमच्या मनामध्ये तयार झाला तर चराचरामध्ये तुम्ही असणार निंदनीय होतात. म्हणून सांगू लागले आसानीचे करोनी पूर्ण मानोनी ऋषीचे वचन, मेघ दृष्टी सरोवर लक्षुन उदक पान करू आला.
सर्व असणारा विश्वास ठेवला त्या ठिकाणी. निश्चय केला हनुमानजीनं, काही हरकत नाही म्हणले, आपण जाऊन त्या सरोवराचं पाणी प्राशन करावा. म्हणून हनुमानजीनं म्हणले त्या ठिकाणी असणारं लक्ष केलं, त्या ठिकाणी आपली दृष्टी फिरवली आणि सरोवराच्या दिशानं त्या ठिकाणी हनुमानजी गेलेले. तर काय करतात, उदक पान हनुमंत करावया उदक आत रिगताची पाहितेत पायी त्वरित दरिरा. हनुमानजी असणारे सरोवराच्या ठिकाणी गेले, सरोवरामध्ये उतरलेले, त्या ठिकाणी पाणी प्राशन करू लागले. तर आता असणारं पाणी प्राशन करायचंय. अशा अवस्थेमध्ये हनुमानजीच्या असणाऱ्या पायाला काहीतरी असणाऱ्या त्या ठिकाणी त्या सरोवरातली जी काही असणारी मगर होती तिनं असणारं पायाला स्पर्श केलेला आहे, धरलेलं आहे. काय होतंय, ब्रह्मशापे सबळ ग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी. येरो निदडावीर पाही भय नाही कोणाचे भय नाही कोणाचे. हनुमान निधडा वीर पाही, म्हणून भय कोणाचं नव्हतं त्या ठिकाणी. परंतु ज्या वेळेस असणाऱ्या या मगरीनं त्या ठिकाणी पायी धरला महाराज, यांना कुणाचीही भीती नव्हती. परंतु अशा निधड्या वीराच्या पायाला हनुमानजी म्हणजे कोण होते त्या ठिकाणी, संत होते. परंतु त्या संताच्या पायाला, त्या हनुमानजीच्या पायाला या मगरीनं ज्या वेळेस पकडलं त्यावेळेस हनुमानजीनं काय केलं, स्वभावे निधडावीर त्यावरी श्रीरामाचा किंकर दमुन शके काळ चक्र ग्रह किंकर काय त्या पुढे ग्राह्य किंकर काय त्या पुढे. काळालाही त्या ठिकाणी असणारं थांबवण्याचं सामर्थ्य होतं. वरून असणारे विश्वाचे मालक मर्यादा पुरुषोत्तम ब्रह्मांड नायक रामाचे सेवक होते, भक्त होते, निधडे वीर होते. या विश्वामध्ये असणाऱ्या हनुमानजीला, बलशालीला त्या ठिकाणी कोणी जोड नव्हती. त्या हनुमानजीचा म्हणले काय केला, या मगरीनं असणारा पाय धरला. परंतु त्या हनुमानजीला ये असणारी मगर काय करू शकणार होती, गाऊबा महाराज सांगू लागले. अशा राम भक्ताला काहीही त्याची बाधा होऊ शकत नव्हती. पुढे सांगतात, करोनी श्रीरामामे भुकभुका तार पाय आसुडिता सत्वर कडे पडली वेग उत्तर दिव्य शरीर लादली. पाय धरल्याबरोबर हनुमानजीनं प्रभो रामचंद्र भगवान की जय असा आपल्या स्वामीच्या रामाच्या नावाचा गजर केला त्या ठिकाणी. आणि पाय हसडल्याबरोबर ज्या मगरीनं हनुमानजीचा पाय धरला होता ती असणाऱ्या सरोवराच्या बाहेर जाऊन पडली. एक दिव्य शरीराची असणारी स्त्री त्या ठिकाणी असणारी स्वरूपवान लावण्य लतिका दिव्य शरीर असणं प्राप्त झालं. आणि ती स्त्री असणारी तयार झाली. जी मगर होती पायाचा स्पर्श झाला महाराज त्या ठिकाणी. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. पण हा योग यायला पाहिजे होता. कितीतरी वर्षापासून ज्या सरोवराच्या ठिकाणी अशा संताची हनुमानजीची वाट पाहत होती तो योग आला, ती वेळ आली आणि या मगरीचा असणारा त्या ठिकाणी उद्धार झाला, दिव्य शरीर प्राप्त झालं. काय सांगू लागले, कपटे करोनी सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळाचे हननी लाता शाप निर्मुक्तता सत्संगे शाप निर्मुक्तता सत्संगे. कळी काळाला लाता हाणून त्या ठिकाणी म्हणले कपट करून जरी असणार परंतु संताच्या चरणाचा स्पर्श झाला. संताची संगती कशा का माध्यमातून होऊ द्या पण संगतीत आल्याबरोबर स्पर्श झाल्याबरोबर जसं असणाऱ्या गुरुवर्य बाबा महाराजांनी सांगितलं होतं माऊली दादाचं असणाऱ्या दर्शनाला लाईन लागली, बारी लागली. आणि दर्शन घेत असताना साधूचं दर्शन घ्यायचं असतंय का काय करायचं असतंय अशा काही अज्ञानी असणाऱ्या कन्येला माहीत नव्हतं म्हणले. आणि गेले आणि त्या असणाऱ्या माऊली दादाचा मुकाच घेतला त्या ठिकाणी. पण साधूचा स्पर्श झाला त्या ठिकाणी. मग साधूच्या स्पर्शाची काय ताकद आहे. आज असणारं कितीतरी ऐश्वर्यामध्ये असणारं जीवन त्यांचं जाऊ लागलेलं या ही असणाऱ्या साधूच्या स्पर्शाची ताकद आहे. तसं कितीतरी वर्ष
स्पर्शापासून ज्या मगरीला शाप प्राप्त झालेला होता, संताचा स्पर्श झाल्याबरोबर त्या ठिकाणी दिव्य शरीर प्राप्त झालं. एवढ्या संताच्या संगतीचा, संताच्या सत्संगाचा, स्पर्शाचा, साधूच्या स्पर्शाचा, संगतीचं महत्व गावोबा महाराज आपल्याला या ठिकाणी सांगू लागले. दंडक सोत उदत झाला, शापे राक्षत्व पावला, तो अंगद तापानितला, तात्काळ केला नीर. दंडक ऋषीचा सूत असणारा, मुलगा असणारा त्या ठिकाणी जो शापानं बाधित झालेला होता, काय झालं होतं? कारण स्पर्शाची त्या ठिकाणी असणारी महती सांगू लागली गावोबा महाराज. थापड मारल्याबरोबर, चापट मारल्याबरोबर तो असणारा शापातून मुक्त झाला. कारण साधून स्पर्श केल्याबरोबर कितीतरी कसा जरी शाप असला तरी महाराज उद्धारच होतोय. पण काही करून आपल्याला ती संगत घडली पाहिजे, आपण त्या संगतीत गेलो पाहिजे. पण आपल्याला साधूची संगत भेटत नाही, कारण फार दुर्लभ आहे. तुम्हाला साधू भेटतीलच, बरं भेटले त्यांची संगत प्राप्त होईल हे सांगताच येत नाही. बाकीच्या कुठल्याही गोष्टी शक्य होत्या, परंतु साधूची संगती मिळणं फार दुर्लभ आहे. म्हणून करता या ठिकाणी सांगू लागले, स्पर्श झाल्याबरोबर उद्धार होतोय, मुक्तता होती, ही साधूच्या संगतीची महती. दक्ष शाप नारदासी, दोन मुहूर्त स्थिर न राहासी, तो द्वारके राहे वर्षानुवर्षी. सतसंगाशी शापनवादी. राजा दक्षाने असणारा नारदाला शाप दिलेला होता, तू 2 घटका 2 प्रहर म्हणले त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी स्थिर राहणार नाहीस. परंतु त्या नारदाला वर्षानुवर्षे असणार त्या ठिकाणी कुठं राहण्याचा योग आला? द्वारकेच्या ठिकाणी असणारे नारद स्थिर झाले, ही असणाऱ्या साधूच्या स्पर्शाची त्या ठिकाणी संगती. जळचेर ग्राही शाप दग्ध, लागता हनुमंताचे पद, नकाग्री झाली सुद, सुख आगाध संत चरण. नुसता हनुमानजीच्या पायाच्या नखाचा स्पर्श झाल्याबरोबर शापानं दग्ध असणारी, शापयुक्त असणारी ती मगरीचा म्हणले काय झाला? उद्धार झाला, शापातून मुक्तता झालं, दिव्य शरीर प्राप्त झालं. आणि म्हणून करता त्या ठिकाणी सांगू लागले, ही आगाध सुख असणार काय आहे? साधूच्या संगतीचं आहे, स्पर्शाचं आहे म्हणून सांगतात. लागता कपीचे नखाग्र, जळचर ग्राही शाप दग्ध, लागता हनुमंताचे पद, नकाग्रे झाली सुद, सुख आगात संत चरणी. लागता कपीचे नखाग्र, सांडिले साबजन्य शरीर, लाहोनी अवयव सुंदर, गगना सत्वर उसळली. काय झालं? जे काही शापन असणारं शरीर प्राप्त झालेलं होतं, त्या मगरीला म्हणले, मगरीचा असणाऱ्या त्या ठिकाणी शाप प्राप्त झालेला होता. मात्र एक असणारी देवांगना होती स्वर्गातली असणारी त्या ठिकाणी. परंतु हनुमानजीच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या ठिकाणी दिव्य शरीर प्राप्त झालं, अनेक सर्व अवयव प्राप्त झाले त्या ठिकाणी. लाहुनी अवयव सुंदर, गगना सत्वर उसळली त्या ठिकाणी. आणि गगनामध्ये, आकाशामध्ये उसळी घेतली त्या ठिकाणी. आणि आकाशामध्ये उसळी घेऊन ती असणारी लावण्य सुंदर असणारी ती विद्युन मालिनी अप्सरा हनुमानजीला काय बोलते? अंतरिक्ष गगनांतरी राहून बोलत सुंदरी, विजयी होई कपी केसरी, निरंतरी राम सप्रेम. काय सांगितलं त्या ठिकाणी? गगनांतरी असणारी अंतरामध्ये त्या ठिकाणी विराजमान झाली. कोण? ती असणारी विद्युत मालिनी अप्सरा. आणि त्या गगनामध्ये राहून हनुमानजी बरोबर ती अप्सरा असणारी, ती सुंदर स्त्री असणारी, लावण्य लतिका स्वरूपवान शापमुक्त झालेली संवाद करू लागली, हनुमानजीशी बोलू लागली. काय बोलतात? कर जोडणी अवदर, करुणी विनवी हनुमान, मी दुर्मालनी अप्सरा जाण, स्वर्गभूषण स्वर्गीचे.
कर जोडून हात जोडून त्या ठिकाणी विद्युत मालिनी बोलू लागली हनुमानजीला, ए हनुमंत, अरे बाबा मी असणारी स्वर्गातील एक असणारी देवंगना आहे, त्या ठिकाणी स्वर्गातील अप्सरा आहे. ए हनुमंत ऐक ना, आणि स्वर्गातली अप्सरा असल्यामुळं मला या ठिकाणी काही येऊन पडावं लागलं, असं आपलं असणारं शापाचं कारण ती विद्युत मालिनी अप्सरा स्वतःचं नाव सांगून हनुमानजी बरोबर बोलते. सूर्यप्रभे समविमान करोनी विचारता गगन भास्करे शोभोनी आजाने ऋषी आश्रमी मान पाडी दे. काही गोष्टी मनुष्याला प्राप्त झाल्या की त्याचं भान राहत नाही, तसं स्वर्गातील अप्सरा होती, स्वरूपवान होती, काही गोष्टीचा अधिकार होता, आणि त्याच्यामुळं काय झालं, विमानामध्ये आरूढ होऊन सूर्य असणाऱ्या त्या ठिकाणी सूर्यनारायण जसे त्या ठिकाणी काय करतात, विहार करतात, त्या न्यायाप्रमाणे ही आकाशामध्ये आपलं विमान घेऊन विहार करत होती. परंतु विहार करत असताना सूर्यनारायण असणारे त्या ठिकाणी काय झाले, आड आल्यामुळं हिचं विमान ऋषीच्या आश्रमावरती कोसळलं, आणि हा अपराध झाल्यामुळं काय प्राप्त झालं, येणे शोभले मुनीश्वर क्रोधात चढले दुर्धर न विचारिसी पात्र पात्र कामाचार विचरसी. कामाचार विचरसी. ज्यावेळेस हे विमान या अप्सरेचं ऋषीच्या आश्रमावरती त्या ठिकाणी कोसळल्या गेलं, ते ऋषी बोलू लागले, अरे तुला काही समजतं का नाही, त्या ठिकाणी कुणाचा अधिकार काय आहे, कुणाचं पात्र काय आहे त्या ठिकाणी, आणि कोणाशी कसं बोलावं. त्या ठिकाणी असणारा म्हणले कामाचारामध्ये मध्यामध्ये धुंद झालीस तू, आणि या ठिकाणी असणार धडक येऊन असणार या मगरीप्रमाणे तू काय केलेलं आहेस, हे विमान असणार ऋषीच्या आश्रमावरती घेऊन आलेलीस, पाडलेलं आहेस, हे तुला काही कळतं का नाही, असं क्रोधाच्या भरात ते असणारे ऋषी या असणाऱ्या अप्सरेला बोलत होते. महाग्राह जैसी कोणी येवनी झोंबे दाटुनी तैसी आलीची धावनी आश्रम लक्ष्मी पापिनी. एखादी असणारी म्हणजे पाण्यातली मगर जशी आपलं भक्ष्य पकडण्याकरता धावून येते, तसं असणारं हे विमान घेऊन म्हणले या ऋषीच्या आश्रमावरती तू धावून आलीस, काही पापिनी आहेस त्या ठिकाणी असणार, काय तुझी वृत्ती आहे, अशा अवस्थेनं तू वर्तन केलंस, असं क्रोधाच्या भरामध्ये रागामध्ये ही ऋषी आणि या अप्सरेला बोलू लागले. ग्रह ऐसे दावती ते तू महाग्राही होती असे शापिले वेगेची ते निग्रहत्वाची पावले. काय झालं, हे आचरण असणार तो मगरीप्रमाणे केलेलं आहे त्या ठिकाणी, आणि म्हणून एका पाण्यामधली असणारी महामगर किंवा महाग्राह्य होशील, त्या ठिकाणी फार मोठी असणारी तू मगर होशील, आणि त्या ठिकाणी तुला वास्तव्य प्राप्त होईल. का तो आचरण तसं केलेलं आहेस, वर्तन तसं केलं आहेस, असं या ऋषींनी या साधूंनी क्रोधाच्या भरामध्ये रागामध्ये या असणाऱ्या विद्युत मालिनी अप्सरेला त्या ठिकाणी शाप प्राप्त केला महाराज. आणि त्याच्यामुळं ए हनुमंता ऐक ना, माझी अवस्था या ठिकाणी अशी झाली होती, ही आपलं मी शाप कशामुळे प्राप्त झाला, ही वृत्तांत ही कथा हनुमानजीला विद्युत मालिनी सांगते. त्याची ओनी शरणागत म्या प्रार्थिले ते महंत रवीसी म्या केले उदत दंड तदर्थ मज झाला. मात्र ऐक ना ए हनुमंता, मी काय केलं, या ऋषींना असणारं शरणागती पत्करली, लिंता धारण केली, क्षमा मागितली, आणि महाराज ऐका ना, त्या असणाऱ्या सूर्याला मी त्या उद्धटपणानं त्याच्याबरोबर आचरण केलं, वर्तन केलं, आणि उद्धटपणा केल्यामुळं त्याच्या असणाऱ्या शक्तीनं माझं असणारं हे विमान तुमच्या आश्रमावरती कोसळलं, आणि याच्यामुळं हा माझ्याकडून अपराध झालाय. मात्र मला क्षमा करा, आणि तुम्ही काय करा, साधुसी जो करी छळन अथवा करी उदत पण किंवा करी जो हेळन तात्काळ पतन ती पावे. तात्काळ पथन तो पावे. चष्मेनं नीट बघा ना मग. आणि मग त्या ठिकाणी म्हणले काय झालेलं या असं असणार तात्काळ पतन. साधूचं जे कोणी छळन करील, साधूशी छळले मज माझे कळले, म्या साधूशी छळले. कोण बोललं? आईसाहेब सीतादेवी म्हणल्या. आणि म्या एक लक्ष्मण असणाऱ्या साधूला ओळखू शकले नाही. इथं विद्युत मालिनी सांगू लागली, साधू
साधूचं जर छळण झालं वाट बघायची गरजच नाही, पुन्हा तात्काळ लगेच पौर्णिमेचा चंद्र पौर्णिमा झाल्याच्या नंतर जसा खाली रास होतो तशी अवस्था होती. एवढं साधूचे जर छळण झालं तर त्याचा असणारा दोष आहे, महापाप होतंय मायबाप, आणि त्याच्यामध्ये आपला असणारा रास होतोय. हे मी माझं सांगू लागले म्हणती. कोण सांगती? ही विद्युत मालिनी अप्सरा म्हणते. अशा साधूचं छळण झालं आणि मी अनुभवलंय, तात्काळ पतन होतंय. नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता. जे उपेक्षिती साधू संता त्यासी खस्ता रोकडी. आणि सांगितलं विद्युत मालिनी अप्सरेनं, हनुमंता या दंतकथा नाहीत, या पुराणातल्या कथा नाहीत, हे मी स्वतः भोगलेलं आहे, मी स्वतःचा अनुभव सांगते. आणि हे काही ऐकून ज्ञान नाही, मी दुसऱ्याचं ऐकून सांगत नाही, हे मी भोगलेलं आहे. की का साधूला छळल्याबरोबर खस्ता रोकडी, तात्काळ लगेच असणार त्या ठिकाणी काय व्हावं लागतंय? आधपतनाला जावं लागतंय, शापबाधित व्हावं लागतंय. आणि म्हणून करता चुकूनही असणार कुठल्याही साधूचं छळ अनादर आपल्याकडून होऊ नये, हे मी अनुभवलंय, असं हनुमंताला विद्युत मालिनी अप्सरा बोलते. आसे विनविता ऋषी जन ती ओवनी प्रसन्न मज दिदले वरदान तुझे उद्धरण हनुमंती. आणि ज्यावेळेस मी ऋषीची असणारी विनंती केली, नम्रता धारण केली, विनवणी केली, क्षमा मागितली, त्यावेळेस ऋषींनी सांगितलं काही हरकत नाही, तुझा असणारा उद्धार होईल, तू शापातून मुक्त होशील, मात्र एका साधूच्या संताचा असणारा स्पर्श तुला त्या ठिकाणी होईल, भेट होईल, आणि त्यावेळेस तुझा असणारा उद्धार होईल. असा मला पुन्हा उशाप असणारा या साधूंनी त्या ठिकाणी ऋषींनी दिला. ही सर्व असणारी कथा विद्युत मालिनी हनुमान सांगू लागली. राहुनी जळवासी दर्शी कपीच्या पायासी स्पर्श होता जनासी तेने उदरसी सत्संगे. तेने उदरसी सत्संगे. मात्र तुला असणारा त्या सरोवराच्या ठिकाणी मगर होऊन राहावं लागल आणि हनुमानजीच्या आगमनाची वाट पाहावं लागल. आणि ज्या वेळेस असणारा हनुमानजीचं आगमन होईल, त्याचा असणाऱ्या पायाचा स्पर्श होईल, त्यावेळेस तुझा उद्धार होईल. मात्र त्याच्यासाठी तुला अनेक वर्ष त्या सरोवरामध्ये मगरीचं रूप धारण करून त्या ठिकाणी मगरीच्या अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये विहार करावा लागल, थांबावा लागल, त्यावेळेस तू शापातून मुक्त होशील. सत्संगास्तव पाही संसार तरती ते देई इतर शाप बापुडे काही मुक्त होई जय सत्संगे. सत्संगामुळं संसार तरती, त्या ठिकाणी संसार असणारा तरती ते देही, देहाचा असणारा त्या ठिकाणी काय होतं या उद्धार होतोय. या संसार रूपी भवसागरातून त्या ठिकाणी तरुण जाता येतंय, पण कधी सत्संग, कारण संगत करना बडों की बडत बडत बड जाए गज के माता आजा बैठे मनमानी सोफल काय. मग त्या न्यायाप्रमाणे संताची संगती, लहान्यानं मोठ्याची संगती, मोठ्याची जर लहान्यानं संगती केली तर त्याचा असणारा उद्धार होतो या त्या सत्संगतीचा असणारा. कारण एक वेळेस पंगत चुकली तर एक वेळेचं भोजन चुकतंय, पण एक वेळेस जर आपली संगत चुकली तर आयुष्य आपलं व्यर्थ जात आहे त्या ठिकाणी असणार. म्हणून संगत असणारी त्या ठिकाणी योग्य सत्संगती झाली पाहिजे, संताची संगती झाली पाहिजे. आणि इतर हे शाप म्हणले काय असणारे? अरे संसारासारखा भवसागर तरुण जाता येतोय, तर तू शापातून, मी असणारी शापातून का मुक्त होणार नाही? एवढं असणारं संताच्या संगतीची महती ही विद्युत मालिनी स्वतःचा अनुभव सांगते. तै पासून मी येता वर्षायुत आयुत होते मी तुझी वाट पाहत झाले निर्मुक्त तुझे नियाजी. आणि म्हणून म्हणले त्यावेळेस पासून आजपर्यंत आयुत आयुत कोट्यानु कोटी वर्षे असणारे, अर्बुद खरबूद संख्या तितक्यालाही सांगता येणार मला. आणि तेवढे वर्ष म्हणले मी या ठिकाणी पडून आहे, आणि आता असणारा त्याचा म्हणले काय झाला, म्हणून आता त्याचा योग आला.
आणि त्याच्याकरता हे हनुमंता मी तुमची असणारी वाट पाहत होते, कारण हे ऋषीने मला उशाप दिलेला होता आणि आज त्याचा योग आला तुमच्या स्पर्शामुळं मला असणारा माझं पूर्व असणारं त्या ठिकाणी आणखीन काय झालं, शरीर प्राप्त झालं, मी पूर्व अवस्थेला प्राप्त झाले अशी विद्युत मालनी बोलते. जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वता, म्हणून कळी काळानुन लाता स्वरूपता पावले. जन्म आणि मरणाची अवस्था मला त्या ठिकाणी नाही म्हणले. हा, म्हणून काय झालं, नसल्यामुळं मनोनी कळी काळा हानोनी लाता त्या ठिकाणी. हा, मी पूर्व अवस्थेला, कारण जन्म मरणाची ही व्यथा मला नाहीये त्या ठिकाणी, मी असणारी अमर आहे आणि म्हणून करता जे मला शाप बाधित झाले होता त्याच्यातून माझी मुक्तता झाली, मी पूर्व अवस्थेला प्राप्त झाले. मात्र फक्त कशामुळं, संताच्या संगतीमुळं, संताच्या स्पर्शामुळं, साधूच्या स्पर्शामुळं अशी विद्युत मालनी बोलते. आपले निज सुख पायी निरोप पावे सद्गुरु पायी, ते मिलादले सर्वई झाले उतराई भवश्रमा. मात्र ज्याच्यामुळं आपल्याला असणारा खरा जो मार्ग आहे, जो असणारा खरा बोध झाला, ज्याच्यामुळं असणारं आपलं जीवन त्या ठिकाणी कृतकृत्य झालं, त्या असणाऱ्या सद्गुरूच्या पायावरती आपण उतराई झालं पाहिजे. ज्या गुरुच्या कृपेमुळं हे संसाररूपी भवसागर असणारा तरुण जाता येतो त्या ठिकाणी. जन्म मरणाची अवस्था, जन्म मरणाचं दुःख, जन्मापासून मरणापर्यंत जी काही आयुष्य मर्यादा आहे, या असणाऱ्या भवसागरातून संसारातून असणारा त्या ठिकाणी तरुण जाण्याचं सामर्थ्य मिळतंय. अशा सद्गुरूला आपण शरण गेलं पाहिजे, उत्तराई झालं पाहिजे. म्हणून आदि गुरुशी वंदावे मग साधन साधावे. तसं असणारा या हनुमंता तुम्ही असणारे माझे गुरु झालात आणि तुमच्या सद्गुरूच्या गुरुच्या कृपेनं माझं असणाऱ्या या शापातून मुक्तता झाली. म्हणून मी काही ना काही शब्दात उत्तराई व्हावं अशी माझ्या मनामध्ये कल्पना आली आणि ती कल्पना मी प्रत्यक्षामध्ये साकारत आहे. तर काय सांगते पुढं, सद्गुरुचे स्थिती आयसी स्वय अनुभवने ज्या सुखासी, तेची पावे शिष्यासी न्यूनाधिकासी न करोनी. न्यूनाधिकाशी न करोनी. काय करतात सद्गुरू, काय करतात संत, आपणा सारिके करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी त्या किंवा कृपा कटाक्ष न्याहळले आपुल्या पदी बैसविले. तसे म्हणले हे असणारे सद्गुरू अगोदर आपण अनुभव घेतात. हा, आणि ते या जगा देत असे, नाही तर मग कमाएंगे गुरु तर खाएंगे चले. आता गुरुलाच अनुभव नसल्यावर शिष्याला काय देते ना. मग तसं म्हणले गुरु काय करतो, अगोदर आपला अनुभव स्वतःला आलेला आपल्या शिष्याला देतो त्या ठिकाणी, आणि आपल्यामध्ये आणि शिष्यामध्ये ऊन पण ठेवीत नाही, आपुल्या पदी बैसविती त्या ठिकाणी. परीस जर लोखंडाला लावला तर ते सोनं करतो, पण परिसाची जागा सोन्याला देत, लोखंडाला देत नाही. मग तसं संत किंवा तसे सद्गुरू नसतात, आपणा सारिके करीती तात्काळ आपल्या आसनावरती शिष्याला विराजमान करतात. हे सामर्थ्य या विश्वामध्ये फक्त सद्गुरूकडं आणि संताकडंच या. आणि म्हणून अशा सद्गुरूच्या शब्दातून, अशा ऋणातून काहीतरी उत्तराई व्हावं. म्हणून हनुमंता मी काय बोलते, पित्याचे समस्त वित्त उत्र स्वामीच्या अंगीकारित, तसे सद्गुरु सुख समजते शिष्य. वडील उपवर्जित असणारी आपली मोरवशी जी काही इस्टेट असेल, संपत्ती असेल त्या ठिकाणी, हे सर्व वडिलाच्या नंतर वारसा हक्कानं जसं मुलाच्या नावावर येतं, तसं सद्गुरूचं जे काही या गुरुचं ज्ञान असेल ते वंश परंपरेनं, गुरु परंपरेनं शिष्याला प्राप्त होतंय. नवे नवे गुरु देतातच, याच्यामध्ये कुठलाही संशय नाही. तर आपल्या असणाऱ्या शिष्याला जेवढं आपलं ही ज्ञानरूपी धन असेल, प्रॉपर्टी असेल, ती सर्व असणाऱ्या शिष्याला गुरु अर्पण करत असतात. पिता पुत्राचा जसा व्यवहार होतो त्या अवस्थेनं गुरु आपल्या शिष्याला उणे पण ठेवीत नाहीत, असं गाऊबा महाराज या ठिकाणी सांगू लागले. आजात पक्षांची जाती पाही, नेने माऊली वाचून काही, मूक पत्र सर्वही
ग्रास अवघाई जेलित गास अवघाई जेवित लागलीच डोळे वगळलेले आजात पक्षाची पिल्लं असतात त्या ठिकाणी. त्यांना आईशिवाय दुसरं काही कळत नाही. कसं मुख पसरायचं, काय अन्नप्राशन करायचं, ही अवस्था ज्या पिल्लाची असते. मात्र त्यांची माता काय करते, त्यांच्या चोचीमध्ये आपल्या मुखातला घास त्या आजात पक्षाला जशी भरवते, तशी सद्गुरु रूपी माय, सद्गुरु रूपी माता माऊली आपल्या शिष्यरूपी पिलांना त्या ठिकाणी काय करते, ज्ञानरूपी घास भरवण्याचं कार्य करते. आणि त्यालाच असणारे सद्गुरु गुरु म्हणतात. आणि ही अवस्था गौबा महाराज आपल्याला सांगू लागले. तेही तैसेची प्रेम तेने विसरून आपुले खाणे, सगळा घास बाळका देणे, बाळका कारणे अवंच घार हिंडे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. तसं ती असणारी म्हणले माऊली त्या ठिकाणी असणारी त्या आजात पक्षाची माता असणारी काय करते, आपल्या मुखातला सर्व घास आपल्या असणाऱ्या पिलांना त्या पक्षांना जशी भरवते, तसं सद्गुरु रूपी माऊली माता काय करते, त्या पिलांना असणारी भरवती. तसं गौबा महाराज सांगू लागले. माझ्या नाथबाबांनी काहीही उन ठेवलं नाही. जेवढं त्यांचं असणारं ज्ञान होतं, माझ्यासारख्या अंगठा टेकवणाऱ्या असणाऱ्या एका दगड बुद्धीला त्या ठिकाणी काय केलं, कृपा आशीर्वादामुळं हे सर्व ज्ञान भरवलं. आणि त्यांच्या कृपेमुळं मी हे सर्व ज्ञान तुमच्या समोर मांडू शकलो. या ठिकाणी माझं काही नाहीये, ही सर्व माझ्या गुरुरूपी मातेची कृपा आहे, नाथ बाबांची कृपा आहे. आणि त्यांच्या कृपेनं हे तुमच्या समोर मी मांडू शकतोय. अशी असणारी सद्गुरु रूपी माता आपल्या असणाऱ्या शिष्याला त्या ठिकाणी परिपूर्ण करते. हे गावबा महाराज आपल्याला या ठिकाणी सांगतात. तोची माझा ईश्वर, तोची माझा सद्गुरु मज दिना उदारू, केला साचार तू केला साचार तो येथे. सांगू लागले गावबा महाराज त्या ठिकाणी, मी एक अनाथ होतो, दीन होतो. अशा दिनावरती अनाथावरती जर कुणी कृपा केली असेल तर या सद्गुरू रूपी असणाऱ्या ईश्वरानं केले. तुम्हीच माझे ईश्वर आहात, तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे तारू आहात. त्या ठिकाणी अशा असणाऱ्या नाथबाबांनी माझ्या माथेवरती कृपा आशीर्वाद ठेवल्यामुळं मी असणारा एक बालक, अज्ञानी, अल्पमती, अल्पज्ञानी तुमच्या समोर बोलू शकलो. एवढे असणारे या सद्गुरू रूपी मातेचे, माझ्या असणाऱ्या गुरुची माझ्यावरती कृपा आहे, अशी लिंता धारण करून गावबा महाराज या ठिकाणी आपल्या गुरुचा महिमा, गुरुची महती आणि गुरु काय करतात हे या ठिकाणी सांगतात. संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तत्वता, आणि नाही सोडविता सत्य वार्ता हे माझी, सत्य वार्ता हे माझी. सद्गुरु वाचून सोडविना कोणी त्या ठिकाणी असणार. या संसार सुखात असणार, दुःखातून, या संसार भवसागरातून सद्गुरु शिवाय आपल्याला त्या ठिकाणी पैलतीराला कोणीही नेऊ शकत नाही. सद्गुरु त्या ठिकाणी बहु अवघड भाट त्या ठिकाणी असणार. कबीरदास महाराज म्हणतात त्या ठिकाणी, गुरुविन कोण बतावे वाट. बहु अवघड घाट. कशाचा घाट आहे? या संसाररूपी सागराचा असणारा हा अवघड घाट आहे. पण गुरुशिवाय आपल्याला त्या ठिकाणी पैलतीराला नेण्याचं सामर्थ्य या विश्वामध्ये असणारं दुसरं कोणाकडं नाही. आणि म्हणून असे असणाऱ्या या सद्गुरूंनी मला काय केलं, या असणारा मार्ग दाखवला, पैलतीराला नेण्याचं कार्य केलं. आणि माझ्यासारख्या अनाथाला, अपराध्याला, असणाऱ्या अल्पज्ञानाला या ठिकाणी असणारा कृपेचा आशीर्वाद देऊन हे बोलतं केलं. हे ज्ञान मांडण्याचं सामर्थ्य माझ्या गुरुनं दिलं, असं या ठिकाणी सांगतात. तू ऐकलेनी एके उधरली ब्रह्मांडे अनेके, ते मज सारखी रंके, कोणी लेखे लेखावी. हनुमंता ऐकले बाबा म्हणले त्या ठिकाणी, तुम्ही काय केलेलं, या ब्रह्मांडातले अनेक असणाऱ्या ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे. माझ्यासारखं एक असणारं रंक असणारं, दीन असणारं, याचं काय कुठं लिखाण करायचं म्हणले. कारण 8 ओव्या राहिलेल्या तोपावानेले तोप घेऊन बसणे. आणि म्हणून तोप करता काय बरोबर वाजत नाही, आवाजाची तोप वाजवा.
आणि म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या बोलू लागले की हे हनुमंता, अशा ब्रह्मांडाचा उद्धार करण्याचं सामर्थ्य तुमच्याकडे आहे आणि माझ्या एकल्या असणाऱ्या या एका मुखानं तुमचं मी काही वर्णन करू, एवढे तुम्ही सामर्थ्य तुमचं आगाध आहे, तुम्ही संत आहात, महंत आहात, विश्वाचं कल्याण करणारे आहात त्या ठिकाणी, आणि म्हणून मी असणारी तुमची या ऋणातून उत्तराई होते, असं विद्युत मालनी बोलते. भवसागरी तारक जगी तो एकला एक तुझ वाचनी आणि नदीसे देरकत्री जगती. आणि म्हणून म्हणले तू एकल्याने एक असणारा अनेक ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे, आणि म्हणून माझ्यासारख्या रंकाची काय त्या ठिकाणी अवकात आहे, परंतु भवसागराला तारणारे जगी तू एक आहे त्या ठिकाणी. आपुला तो एक देव करून घ्यावा त्या ठिकाणी, किंवा एक धरीला चित्ती आम्ही रुखमाईचा पती, त्या न्यायाप्रमाणे या जगाचा उद्धार करणारा विश्वाचा मालक भगवंत एक आहे, आणि त्या भगवंताच्या स्वरूपानं तसं हे गुरुवर्या तुम्ही मला असणारे एकच आहात. कारण गुरुला शिष्य भरपूर असतात, परंतु शिष्याला असणारा गुरु एकच असतो. जसं जलचरामध्ये सर्व जलचराला पाणी एकच असतं, पाण्याला जलचर अनेक असतात, परंतु जलचराला जसं पाणी सर्वांना एकच असतं, तसं हे गुरुवर्या तुम्हाला अनेक शिष्य असतील, पण मला असणारे तुम्ही एकली एक माझे गुरु आहात, जेणेकरून काही झाला माझा असणारा उद्धार झाला. मी हे असणारं ज्ञान कार्य ज्ञान अमृत देऊ शकलो फक्त तुमच्या कृपेमुळं. अशा एकल्या एक गुरुच्या चरणावरती मी नतमस्तक होतोय, नम्रता धारण करतोय, असं गावोबा महाराज बोलू लागले. एका जनार्दनाचे रंके अंध पंग दीन मुखे देखो नियाय काय के सत्वर देखे आलिंगी. जनार्दन स्वामीचे एक असणारे शिष्य म्हणले त्या ठिकाणी कोण? नाथबाबा. आणि नाथबाबाच्या कृपा आशीर्वादानं त्यांचे असणारे शिष्य एक म्हणले गावोबा महाराज त्या ठिकाणी. असे असणारे दिनांना अंधांना पंगूंना आपलंसं करणारे, दया दाखवणारे, कारण अनाथाच्या लेकराला त्या ठिकाणी वाळवंटामध्ये उचलून घेण्याचं सामर्थ्य फक्त नाथबाबाकडे होतं त्या ठिकाणी. नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला त्या ठिकाणी, आणि म्हणून करता गंगेचं पाणी, कारण त्याच्यामध्ये देव होता. चराचरामध्ये ही विश्वामध्ये असणारा भरून उरलेला भगवंताचं स्वरूप बघण्याची दृष्टी नाथबाबांना होती. मग गावोबा महाराज या ठिकाणी रामायण का लिहू शकणार नाहीत, परंतु त्या ठिकाणी काही केलं नाही. आपल्याला माणसातला देव दिसत नाही, आपण गाढवात कधी देव बघायचा या, आणि म्हणून करता काय केलं म्हणले अशा नाथांना त्या ठिकाणी जनार्दन स्वामीचा कृपा आशीर्वाद, आणि जनार्दन स्वामीचा कृपा आशीर्वाद असणाऱ्या नाथबाबांनी मला त्या ठिकाणी कृपा आशीर्वादानं पुनीत केलं, आणि म्हणून असणारं मी हे कार्य करू शकलो, तुमच्या समोर बोलू शकलो, असं गावोबा महाराज अध्यायाच्या शेवटी बोलतात. नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक हॅलो, जगी तोपावाले एक कुंडली म्हणल्याबरोबर तोप लावा. जगते नाम एक आहे, रूप एक आहे, पुढचे त्या वाचक ठिकाणी असणारं बालाजी महाराज मुंडे कोटरबन आणि राम महाराज कोटरबन. आद्या झाल्यानंतर नाम एक रूप एक वर्ण आश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती. नाम तारक त्रिजगती. स्वर्ग मृत्यू पाता त्रिभुवनाला तारणार फक्त नाम आहे त्या ठिकाणी. म्हणून म्हणले नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले, कपी कुळ उद्धरले मुक्त केले राक्षसा. त्या नावाप्रमाणे या ठिकाणी म्हणले एक वर्ण एक रूप एक गुण एकच स्वरूप असणारा काय आहे, एकच त्या ठिकाणी असणारा भगवंताचं स्वरूप आहे. आणि म्हणून करता म्हणले असं हे भगवंताचं एक नाम, हे नामच असणारं त्या ठिकाणी तारणारं या, तारून नेणारं या त्रिभुवनाला या त्या ठिकाणी तारक जर काही असेल तर भगवंताचं नाम आहे. आणि ते नाम मी धारण केलं माझ्या गुरुच्या कृपा आशीर्वादानं, आणि म्हणून करता माझ्यासारख्याचाही उद्धार झाला, असं गावोबा महाराज बोलतात. एका जनार्दना शरण करोनी आपचरास्तवने सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान परिसावे. आपल्या जनार्दन स्वामीला त्या ठिकाणी शरण जाऊन या ठिकाणी नाथबाबा गावोबा महाराज सांगू लागले की बाबा
त्या ठिकाणी स्तवन केलं आणि पुढचं जे काही कथन आहे काय हनुमानजीच्या बाबतीत पुढचा काही संकेत देणार आहे ही असणारी विद्युत मालिनी अप्सरा त्या ठिकाणी स्तवन करून हनुमानजीचं पुढचं असणारं सावधानतेचं अपघाती जी काही वळण आहे त्याचा असणारा इशारा करू लागलेली सांगू लागलेली मात्र ती जो काही कथा भाग आहे तुम्ही सर्व असणारे श्रोते सज्जन मायबाप काय करा एकाग्रतेनं आता अवधान ऐकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे असं असणारं त्या ठिकाणी काय करू लागले सर्व श्रोत्यांना अवधान एकाग्रता मागू लागलेत ती असणारी कथा तुम्ही श्रवण करा सज्जनांचा स्वभाव पूर्ण दीन दयाळो चातक घन अनाथासी देखता जाण घेती धावून उचललोनी. सज्जनाचा स्वभाव काही असतो त्या ठिकाणी म्हणले काही करतात दिनावर दयावळ असणारं त्या ठिकाणी काही करतात माया करतात दया दाखवतात दीनांना दुखितांना आश्रयित करतात त्या ठिकाणी चातकाचा असणारा जसा काही स्वभाव आहे त्या नियमाप्रमाणे काय करतात चातक घन असणारं जसं त्या चातकासाठी घन असणारे ढग असणारे जसे काय म्हणले वर्षाव करतात तसं असणारे हे गुरु काय करतात आपल्या शिष्याकरता किंवा अनाथांचा दिना करता उद्धारा करता असा असताना ज्ञानाचा वर्षाव करतात म्हणून या ठिकाणी गावोबा महाराज सांगू लागले गोड लागे निज मानसी ते वाचोनी स्वगोत्रासी नेदोनी ती पुत्रासी अनाथासी अर्पित अनाथाशी अर्पित दया करणे पुत्राशी त्याची दास आणि दासाशी त्या न्यायाप्रमाणे जे अनाथ आहेत जे दुःखित आहेत त्या ठिकाणी त्यांना आपलं समजून त्या ठिकाणी या विश्वामध्ये आपलंसं करणारे ही असणारे सद्गुरू असतात गुरु असतात संत मायबाप असतात त्या ठिकाणी आणि असं म्हणले आपले स्वजन करून त्या ठिकाणी काय करतात स्वगोत्राला स्त्री पुत्राला जे आपलं वर्तन आहे जे प्रेम आहे तेच प्रेम आपल्या असणाऱ्या शिष्याला आपल्या असणाऱ्या अनाथाला त्या ठिकाणी देण्याचं कार्य जे करतात असे माझे जनार्दन स्वामी किंवा त्या ठिकाणी नाथबाबा हे गुरु या गुरुला शरण जाऊन या अध्यायाला मी पूर्णता देऊ लागलो. या परी मी अनाथ भवदरिद्र होतो पीडित एका जनार्दनी येत केला सनात असा असणारा मी काय होतो अनाथ होतो अपराधी होतो पीडित होतो मात्र जनार्दन स्वामीने मला काय हॅलो? केलं आश्रयित तोप केल्यामुळं लावणाऱ्यांनी 2 तोपा लावणे त्या ठिकाणी म्हणले काय केलं मला त्रिजगतामध्ये असणारं वंदनीय केलं सनातन केलं परिपूर्ण ती अवस्थी मला प्राप्त करून दिली सनात अवस्था प्राप्त झाली परिपूर्ण अवस्था प्राप्त झाली कशामुळं फक्त असणाऱ्या सद्गुरूच्या गुरुच्या कृपेमुळं असं गावबा महाराज सांगतात. झाले आप उदरण पुढे काळ नेहमीचे मर्दन एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे. विद्युत मालिनी अप्सरेचं उद्धारण झालं त्या ठिकाणी उद्धार झाला शापातून मुक्तता झाली पुढे असणारं जे काही काळ नेहमीचं कथन आहे ते असणारे मी जनार्दन स्वामीला असणारे शरण जाऊन नाथबाबा गावोबा महाराज त्या ठिकाणी सांगू लागले पुढचा असणारा कथाभाग सर्व असणाऱ्या सद्गुरूच्या गुरुच्या कृपेनं सांगण्याचा प्रयत्न करील तुम्हा सर्व श्रोते सज्जन मायबापांनी तो श्रवण करावा अशी विनंती करून बोलू लागले. स्वस्ती श्री भावार्थ राम बालाजी महाराज कोटरबन वाचन राम महाराज कोटरबन सूचक चला पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय पवनसुत हनुमान महाराज की ग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी येरो निधडावीर पाही भय नाही कोणाचे भय नाही कोणाचे हनुमान निधडा वीर पाही म्हणून भय कोणाचं नव्हतं त्या ठिकाणी परंतु ज्या वेळेस असणाऱ्या या मगरीनं त्या ठिकाणी पायी धरला महाराज यांना कुणाचीही भीती नव्हती परंतु अशा निधड्या वीराच्या पायाला हनुमानजी म्हणजे कोण होते त्या ठिकाणी संत होते परंतु त्या संताच्या पायाला त्या हनुमानजीच्या पायाला या मगरीनं ज्या वेळेस पकडलं त्यावेळेस हनुमानजीनं काय केलं स्वभावे निधडा वीर त्यावरी श्रीरामाचा किंकर दमुन शके काळ चक्र
ग्रह किंकर काय त्या पुढे ग्राह्य किंकर काय त्या पुढे काळालाही त्या ठिकाणी असणारं थांबवण्याचं सामर्थ्य होतं. वरून असणारे विश्वाचे मालक मर्यादा पुरुषोत्तम ब्रह्मांड नायक रामाचे सेवक होते, भक्त होते, निधडे वीर होते. या विश्वामध्ये असणाऱ्या हनुमानजीला बलशालीला त्या ठिकाणी कोणी जोड नव्हती. त्या हनुमानजीचा म्हणले काय केला, या मगरीनं असणारा पाय धरला, परंतु त्या हनुमानजीला ये असणारी मगर काय करू शकणार होती. गाऊबा महाराज सांगू लागले अशा राम भक्ताला काहीही त्याची बाधा होऊ शकत नव्हती. पुढे सांगतात आय करोनी श्रीरामामे भुक तार पाय आसुडिता सत्वर कडे पडली वेग उत्तर दिव्य शरीर लादली. पाय धरल्याबरोबर हनुमानजीनं प्रभो रामचंद्र भगवान की जय असा आपल्या स्वामीच्या रामाच्या नावाचा गजर केला त्या ठिकाणी. आणि पाय हसडल्याबरोबर ज्या मगरीनं हनुमानजीचा पाय धरला होता ती असणाऱ्या सरोवराच्या बाहेर जाऊन पडली. एक दिव्य शरीराची असणारी स्त्री त्या ठिकाणी असणारी स्वरूपवान लावण्य लतिका दिव्य शरीर असणं प्राप्त झालं आणि ती स्त्री असणारी तयार झाली. जी मगर होती पायाचा स्पर्श झाला महाराज त्या ठिकाणी संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. पण हा योग यायला पाहिजे होता. कितीतरी वर्षापासून ज्या सरोवराच्या ठिकाणी अशा संताची हनुमानजीची वाट पाहत होती तो योग आला, ती वेळ आली आणि या मगरीचा असणारा त्या ठिकाणी उद्धार झाला, दिव्य शरीर प्राप्त झालं. ना काय सांगू लागले आय कपटे करोनी सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता कळी काळाचे हननी लाता शाप निर्मुक्तता सत्संगे शाप निर्मुक्तता सत्संगे. कळी काळाला लाता हाणून त्या ठिकाणी म्हणले कपट करून जरी असणार परंतु संताच्या चरणाचा स्पर्श झाला. संताची संगती कशा का माध्यमातून होऊ द्या पण संगतीत आल्याबरोबर स्पर्श झाल्याबरोबर जसं असणाऱ्या गुरुवर्य बाबा महाराजांनी सांगितलं होतं माऊली दादाचं असणाऱ्या दर्शनाला लाईन लागली, बारी लागली. आणि दर्शन घेत असताना साधूचं दर्शन घ्यायचं असतंय का काय करायचं असतंय अशा काही आज्ञाने असणाऱ्या कन्येला माहीत नव्हतं म्हणले आणि गेले आणि त्या असणाऱ्या माऊली दादाचा मुकाच घेतला त्या ठिकाणी. पण साधूचा स्पर्श झाला त्या ठिकाणी. मग साधूच्या स्पर्शाची काय ताकद आहे या. आज असणारं कितीतरी ऐश्वर्यामध्ये असणारं जीवन त्यांचं जाऊ लागलेलं या ही असणाऱ्या साधूच्या स्पर्शाची ताकद आहे. तसं कितीतरी वर्षापासून ज्या मगरीला शाप प्राप्त झालेला होता संताचा स्पर्श झाल्याबरोबर त्या ठिकाणी दिव्य शरीर प्राप्त झालं. एवढ्या संताच्या संगतीचा संताच्या सत्संगाचा स्पर्शाचा साधूच्या स्पर्शाचा संगतीचं महत्व गाऊबा महाराज आपल्याला या ठिकाणी सांगू लागले. आय दंडक सोत उदत झाला शापे राक्षत्व पावला तो अंगद तापाने तला तात्काळ केला दंडक ऋषीचा सूत असणारा मुलगा असणारा त्या ठिकाणी जो शापानं बाधित झालेला होता. काय झालं होतं कारण स्पर्शाची त्या ठिकाणी असणारी महती सांगू लागली गाऊबा महाराज. थापड मारल्याबरोबर चापट मारल्याबरोबर तो असणारा शापातून मुक्त झाला. कारण साधून स्पर्श केल्याबरोबर कितीतरी कसा जरी शाप असला तरी महाराज उद्धारच होतोय. पण काही करून आपल्याला ती संगत घडली पाहिजे, आपण त्या संगतीत गेलो पाहिजे. पण आपल्याला साधूची संगत भेटत नाही कारण फार दुर्लभ आहे. तुम्हाला साधू भेटतीलच, बरं भेटले त्यांची संगत प्राप्त होईल हे सांगताच येत नाही. बाकीच्या कुठल्याही गोष्टी शक्य होत्या परंतु साधूची संगती मिळणं फार दुर्लभ आहे. म्हणून करता या ठिकाणी सांगू लागले स्पर्श झाल्याबरोबर उद्धार होतोय, मुक्तता होती. ही साधूच्या संगतीची महती. दक्ष शाप नारदासी दोन मुहूर्त स्थिर नरासी तो द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगाशी शापनवादी. राजा दक्षाने असणारा नारदाला शाप दिलेला होता. तू 2 घटका 2 प्रहर म्हणले त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी स्थिर राहणार नाहीस. परंतु त्या नारदाला वर्षानुवर्षे असणार त्या ठिकाणी कुठं राहण्याचा योग आला.
द्वारकेच्या ठिकाणी असणारे नारद स्थिर झाले, ही असणाऱ्या साधूच्या स्पर्शाची त्या ठिकाणी संगती. जळचेर ग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पद नकागरी झाली सुद सुख आगाध संत चरण. नुसता हनुमानजीच्या पायाच्या नखाचा स्पर्श झाल्याबरोबर शापानं दग्ध असणारी, शापयुक्त असणारी ती मगरीचा म्हणले काय झाला, उद्धार झाला, शापातून मुक्तता झालं, दिव्य शरीर प्राप्त झालं. आणि म्हणून करता त्या ठिकाणी सांगू लागले ही आगाध सुख असणार काय आहे, साधूच्या संगतीचं आहे, स्पर्शाचं आहे म्हणून सांगतात. लागता कपीचे नकाग्र जळचर ग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पद नकाग्रे झाली सुद सुख आगात संत चरणी. लागता कपीचे नकाग्र तुम्हाला दिसणार नाही. सांडिले साबजन्य शरीर लाहोनी अवयव सुंदर गगना सत्वर उसळली. काय झालं, जे काही शापन असणारं शरीर प्राप्त झालेलं होतं त्या मगरीला म्हणले, मगरीचा असणाऱ्या त्या ठिकाणी शाप प्राप्त झालेला होता, मात्र एक असणारी देवांगना होती स्वर्गातली असणारी त्या ठिकाणी. परंतु हनुमानजीच्या पायाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या ठिकाणी दिव्य शरीर प्राप्त झालं, अनेक सर्व अवयव प्राप्त झाले त्या ठिकाणी. लाहुनी अवयव सुंदर गगना सत्वर उसळली त्या ठिकाणी. आणि गगनामध्ये आकाशामध्ये उसळी घेतली त्या ठिकाणी. आणि आकाशामध्ये उसळी घेऊन ती असणारी लावण्य सुंदर असणारी ती विद्युत मालिनी अप्सरा हनुमानजीला काय बोलते, अंतरिक्ष गगनांतरी राहून बोलत सुंदरी विजयी होई कपी केसरी निरंतरी राम सप्रेय. काय सांगितलं त्या ठिकाणी, गगनांतरी असणारी अंतरामध्ये त्या ठिकाणी विराजमान झाली कोण, ती असणारी विद्युत मालिनी अप्सरा. आणि त्या गगनामध्ये राहून हनुमानजी बरोबर ती अप्सरा असणारी, ती सुंदर स्त्री असणारी लावण्य लतिका स्वरूपवान शापमुक्त झालेली संवाद करू लागली, हनुमानजीशी बोलू लागली. काय बोलतात, कर जोडणी अवतर करुणी विनवी हनुमान मी दुर्मालनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीचे. कर जोडोनी हात जोडून त्या ठिकाणी विद्युत मालिनी बोलू लागली हनुमानजीला, ए हनुमंत, अरे बाबा मी असणारी स्वर्गातील एक असणारी देवांगना आहे त्या ठिकाणी, स्वर्गातील अप्सरा आहे. ए हनुमंत ऐक ना, आणि स्वर्गातली अप्सरा असल्यामुळं मला या ठिकाणी काय येऊन पडावं लागलं, असं आपलं असणारं शापाचं कारण ती विद्युत मालिनी अप्सरा स्वतःचं नाव सांगून हनुमानजी बरोबर बोलते. सूर्यप्रभे समाविमान करोनी विचारता गगन भास्करे शोभोनी आजाने ऋषी आश्रमी मान पाडी दे. काही गोष्टी मनुष्याला प्राप्त झाले की त्याचं भान राहत नाही, तसं स्वर्गातील अप्सरा होती, स्वरूपवान होती, काही गोष्टीचा अधिकार होता. आणि त्याच्यामुळं काय झालं, विमानामध्ये आरूढ होऊन सूर्य असणाऱ्या त्या ठिकाणी सूर्यनारायण जसे त्या ठिकाणी काय करतात, विहार करतात, त्या न्यायाप्रमाणे ही आकाशामध्ये आपलं विमान घेऊन विहार करत होती. परंतु विहार करत असताना सूर्यनारायण असणारे त्या ठिकाणी काय झाले, आड आल्यामुळं हिचं विमान ऋषीच्या आश्रमावरती कोसळलं. आणि हा अपराध झाल्यामुळं काय प्राप्त झालं, येणे शोभले मुनीश्वर क्रोधात चढले दुर्धर न विचारिसी पात्रा पात्र कामाचार विचरसी. कामाचार विचरसी. ज्यावेळेस हे विमान या अप्सरेचं ऋषीच्या आश्रमावरती त्या ठिकाणी कोसळल्या गेलं, ते ऋषी बोलू लागले, अरे तुला काही समजतं का नाही, त्या ठिकाणी कुणाचा अधिकार काय आहे, कुणाचं पात्र काय आहे त्या ठिकाणी, आणि कोणाशी कसं बोलावं त्या ठिकाणी असणारा म्हणले कामाचारामध्ये मध्यामध्ये धुंद झालीस तू,
आणि या ठिकाणी असणार धडक येऊन असणार या मगरीप्रमाणे तू काय केलेलं आहेस, हे विमान असणार ऋषीच्या आश्रमावरती घेऊन आलेलीस, पाडलेलं आहेस, हे तुला काही कळतं का नाही, असं क्रोधाच्या भरात ते असणारे ऋषी या असणाऱ्या अप्सरेला बोलत होते. महाग्राह जैसी कोणी येवनी झोंबे दाटुनी तैसी आलीची धावनी आश्रम लक्ष्मी पापिनी. एखादी असणारी म्हणजे पाण्यातली मगर जशी आपलं भक्ष्य पकडण्याकरता धावून येते, तसं असणारं हे विमान घेऊन म्हणले या ऋषीच्या आश्रमावरती तू धावून आलीस. काही पापिनी आहेस त्या ठिकाणी असणार, काय तुझी वृत्ती आहे, अशा अवस्थेनं तू वर्तन केलंस, असं क्रोधाच्या भरामध्ये रागामध्ये ही ऋषी आणि या अप्सरेला बोलू लागले. ग्रह ऐसे दावती ते तू महाग्राही होती असे शापिले वेगेची ते निग्रहत्वाची पावले. काय झालं, हे आचरण असणार तो मगरीप्रमाणे केलेलं आहे त्या ठिकाणी, आणि म्हणून एका पाण्यामधली असणारी महामगर किंवा महाग्राह्य होशील, त्या ठिकाणी फार मोठी असणारी तू मगर होशील आणि त्या ठिकाणी तुला वास्तव्य प्राप्त होईल. का तो आचरण तसं केलेलं आहेस, वर्तन तसं केलं आहेस, असं या ऋषींनी या साधूंनी क्रोधाच्या भरामध्ये रागामध्ये या असणाऱ्या विद्युत माननी अप्सरेला त्या ठिकाणी शाप प्राप्त केला महाराज. आणि त्याच्यामुळं ए हनुमंता ऐक ना, माझी अवस्था या ठिकाणी अशी झाली होती, ही आपलं मी शाप कशामुळे प्राप्त झाला, ही वृत्तांत ही कथा हनुमानजीला विद्युत माननी सांगते. त्याची ओनी शरणागत म्या प्रार्थिले ते महंत रवीसी म्या केले उदत दंड तदर्थ मज झाला. मात्र ऐक ना ए हनुमंता, मी काय केलं, या ऋषींना असणारं शरणागती पत्करली, लिंता धारण केली, क्षमा मागितली, आणि महाराज ऐका ना, त्या असणाऱ्या सूर्याला मी त्या उद्धटपणानं त्याच्याबरोबर आचरण केलं, वर्तन केलं, आणि उद्धटपणा केल्यामुळं त्याच्या असणाऱ्या शक्तीनं माझं असणारं हे विमान तुमच्या आश्रमावरती कोसळलं, आणि याच्यामुळं हा माझ्याकडून अपराध झालाय. मात्र मला क्षमा करा, आणि तुम्ही काय करा, साधुसी जो करी छळन अथवा करी उदतपण किंवा करी जो हेळन तात्काळ पतन ती पावे. तात्काळ पतन ती तो पावे. चष्मेला नीट बघा ना मग. आणि मग त्या ठिकाणी म्हणले काय झालेलं या असं असणार तात्काळ पतन. साधूच जे कोणी छळन करील, साधूशी छळले मज माझे कळले, म्या साधूशी छळले. कोण बोललं, आई साहेब सीतादेवी म्हणल्या, आणि म्या एक लक्ष्मण असणाऱ्या साधूला ओळखू शकले नाही. इथं विद्युत मालनी सांगू लागली, साधूचं जर छळन झालं वाट बघायची गरजच नाही, पुन्हा तात्काळ लगेच पौर्णिमेचा चंद्र पौर्णिमा झाल्याच्या नंतर जसा खाली रास होतो तशी अवस्था होती. एवढं साधूचे जर छळन झालं तर त्याचा असणारा दोष आहे, महापाप होतंय मायबाप, आणि त्याच्यामध्ये आपला असणारा रास होतोय. हे मी माझं सांगू लागले म्हणती. कोण सांगती, ही विद्युत मालनी अप्सरा म्हणते. अशा साधूचं छळन झालं आणि मी अनुभवलंय, तात्काळ पतन होतंय. नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता. जे उपेक्षिती साधू संता त्यासी खस्ता रोकडी. आणि सांगितलं विद्युत मालिनी अप्सरेनं, हनुमंता या दंतकथा नाहीत, या पुराणातल्या कथा नाहीत, हे मी स्वतः भोगलेलं आहे, मी स्वतःचा अनुभव सांगते. आणि हे काही ऐकून ज्ञान नाही, मी दुसऱ्याचं ऐकून सांगत नाही, हे मी भोगलेलं आहे. की का साधूला छळल्याबरोबर खस्ता रोकडी, तात्काळ लगेच असणार त्या ठिकाणी काय व्हावं लागतंय, आधपतनाला जावं लागतंय, शापबाधित व्हावं लागतंय. आणि म्हणून करता चुकूनही असणार कुठल्याही साधूचं छळन अनादर आपल्याकडून होऊ नये, हे मी अनुभवलंय, असं हनुमंताला विद्युत मालनी अप्सरा बोलते. आसे विनविता ऋषी जन ती ओनी प्रसन्न मज दिदले वरदान
तुझे उद्धरणे हनुमंती. आणि ज्यावेळेस मी ऋषीची असणारी विनंती केली, नम्रता धारण केली, विनवणी केली, क्षमा मागितली, त्यावेळेस ऋषींनी सांगितलं काही हरकत नाही, तुझा असणारा उद्धार होईल, तू शापातून मुक्त होशील, मात्र एका साधूच्या संताचा असणारा स्पर्श तुला त्या ठिकाणी होईल, भेट होईल आणि त्यावेळेस तुझा असणारा उद्धार होईल. असा मला पुन्हा उशाप असणारा या साधूंनी त्या ठिकाणी ऋषींनी दिला. ही सर्व असणारी कथा विद्युत मालनी हनुमानजीला सांगू लागली. रावणी जळवाची दर्शी कपीच्या पायाची स्पर्श होता जनाची तेने उदरसी सत्संगे. तेने उदरसी सत्संगे. मात्र तुला असणारा त्या सरोवराच्या ठिकाणी मगर होऊन राहावं लागल आणि हनुमानजीच्या आगमनाची वाट पाहावं लागल. आणि ज्या वेळेस असणारा हनुमानजीचं आगमन होईल, त्याचा असणाऱ्या पायाचा स्पर्श होईल, त्यावेळेस तुझा उद्धार होईल. मात्र त्याच्यासाठी तुला अनेक वर्ष त्या सरोवरामध्ये मगरीचं रूप धारण करून त्या ठिकाणी मगरीच्या अवस्थेमध्ये त्याच्यामध्ये विहार करावा लागल, थांबावा लागल, त्यावेळेस तू शापातून मुक्त होशील. सत्संगास्तव पायी संसार तरती ते देई इतर शाप बापुडे काही मुक्त होई जय सत्संगे. सत्संगामुळं संसार तरती, त्या ठिकाणी संसार असणारा तरती ते देही, देहाचा असणारा त्या ठिकाणी काय होतं या उद्धार होतोय. या संसार रूपी भवसागरातून त्या ठिकाणी तरुण जाता येतंय, पण कधी सत्संग. कारण संगत करना बडों की बडत बडत बड जाए, गज के माता आजा बैठे मन मानी सो फल काय. मग त्या न्यायाप्रमाणे संताची संगती, लहान्यानं मोठ्याची संगती, मोठ्याची जर लहान्यानं संगती केली तर त्याचा असणारा उद्धार होतो या त्या सत्संगतीचा असणारा. कारण एक वेळेस पंगत चुकली तर एक वेळेचं भोजन चुकतंय, पण एक वेळ जर आपली संगत चुकली तर आयुष्य आपलं व्यर्थ जात आहे त्या ठिकाणी असणार. म्हणून संगत असणारी त्या ठिकाणी योग्य सत्संगती झाली पाहिजे, संताची संगती झाली पाहिजे. आणि इतर हे शाप म्हणले काय असणारे, अरे संसारासारखा भवसागर तरुण जाता येतोय तर तू शापातून, मी असणारी शापातून का मुक्त होणार नाही. एवढं असणारं संताच्या संगतीची महती ही विद्युत मालनी स्वतःचा अनुभव सांगते. तै पासून मी येता वर्ष आयुत आयुत होते मी तुझी वाट पाहत झाले निर्मुक्त तुझे नियाजी. आणि म्हणून म्हणले त्यावेळेस पासून आजपर्यंत आयुत आयुत कोट्यानु कोटी वर्षे असणारे, अर्बुत खरबूत संख्या तितक्यालाही सांगता येणार मला. आणि तेवढे वर्ष म्हणले मी या ठिकाणी पडून आहे आणि आता असणारा त्याचा म्हणले काय झाला, म्हणून आता त्याचा योग आला. आणि त्याच्याकरता हे हनुमंता मी तुमची असणारी वाट पाहत होते, कारण हे ऋषीने मला उशाप दिलेला होता आणि आज त्याचा योग आला. तुमच्या स्पर्शामुळं मला असणारा माझं पूर्व असणारा त्या ठिकाणी आणखीन काय झालं, शरीर प्राप्त झालं, मी पूर्व अवस्थेला प्राप्त झाले, अशी विद्युत मालनी बोलते. जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वता म्हणून काही काळानुन लाता स्वरूपता पावले. जन्म आणि मरणाची अवस्था मला त्या ठिकाणी नाही म्हणले. म्हणून काय झालं, नसल्यामुळं म्हणून कळी काळा हानोनी लाता त्या ठिकाणी मी पूर्व अवस्थेला. कारण जन्म मरणाची ही व्यथा मला नाहीये त्या ठिकाणी, मी असणारी अमर आहे. आणि म्हणून करता जे मला शाप बाधित झाले होता त्याच्यातून माझी मुक्तता झाली, मी पूर्व अवस्थेला प्राप्त झाले. मात्र फक्त कशामुळं, संताच्या संगतीमुळं, संताच्या स्पर्शामुळं, साधूच्या स्पर्शामुळं, अशी विद्युत मालनी बोलते. आपले निज सुख पायी निरोप पावे सद्गुरु पायी ते मिलादले सर्वई झाले उतराई भवश्रमा. मात्र ज्याच्यामुळं आपल्याला असणारा खरा जो मार्ग आहे, जो असणारा खरा बोध झाला, ज्याच्यामुळं असणारं आपलं जीवन त्या ठिकाणी कृतकृत्य झालं, त्या असणाऱ्या सद्गुरूच्या पायावरती आपण उतराई झालं पाहिजे. ज्या गुरुच्या कृपेमुळं
हे संसाररूपी भवसागर असणारा तरुण जाता येतो त्या ठिकाणी. जन्म मरणाची अवस्था, जन्म मरणाचं दुःख, जन्मापासून मरणापर्यंत जी काही आयुष्य मर्यादा आहे या असणाऱ्या भवसागरातून संसारातून असणारा त्या ठिकाणी तरुण जाण्याचं सामर्थ्य मिळतंय. अशा सद्गुरूला आपण शरण गेलं पाहिजे, उत्तराई झालं पाहिजे. म्हणून आदि गुरुशी वंदावे मग साधन साधावे. तसं असणारा या हनुमंता तुम्ही असणारे माझे गुरु झालात आणि तुमच्या सद्गुरूच्या गुरुच्या कृपेनं माझं असणाऱ्या या शापातून मुक्तता झाली. म्हणून मी काही ना काही शब्दात उत्तराई व्हावं अशी माझ्या मनामध्ये कल्पना आली आणि ती कल्पना मी प्रत्यक्षामध्ये साकारत आहे. तर काय सांगते पुढं? आय सद्गुरुचे स्थिती आयसी स्वय अनुभवने ज्या सुखासी तेची पावे शिष्यासी न्यूनाधिकासी न करोनी. न्यूनाधिकाशी न करोनी. काय करतात सद्गुरू, काय करतात संत? आपणा सारिके करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी त्या किंवा कृपा कटाक्ष न्याहळले आपुल्या पदी बैसविले तसे म्हणले की असणारे सद्गुरू अगोदर आपण अनुभव घेतात. आणि ते या जगा देत असे नाही तर मग कमाएंगे गुरु तर खाएंगे चले. आता गुरुलाच अनुभव नसल्यावर शिष्याला काय देते ना. मग तसं म्हणले गुरु काय करतो अगोदर आपला अनुभव स्वतःला आलेला आपल्या शिष्याला देतो त्या ठिकाणी. आणि आपल्यामध्ये आणि शिष्यामध्ये ऊन पण ठेवीत नाही, आपुल्या पदी बैसविती त्या ठिकाणी. परीस जर लोखंडाला लावला तर ते सोनं करतो, पण परिसाची जागा सोन्याला देत लोखंडाला देत नाही. मग तसं संत किंवा तसे सद्गुरू नसतात. आपण सारिके करीती तात्काळ आपल्या आसनावरती शिष्याला विराजमान करतात. हे सामर्थ्य या विश्वामध्ये फक्त सद्गुरूकडं आणि संताकडंच या. आणि म्हणून अशा सद्गुरूच्या शब्दातून अशा ऋणातून काहीतरी उत्तराई व्हावं. म्हणून हनुमंता मी काय बोलते? पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वामीच्या अंगीकारित तसे सद्गुरु सुख समजते शिष्य वडील उपवर्जित असणारी आपली मोरवशी जी काही इस्टेट असेल संपत्ती असेल त्या ठिकाणी हे सर्व वडिलाच्या नंतर वारसा हक्कानं जसं मुलाच्या नावावर येतं तसं सद्गुरूचं जे काही या गुरुचं ज्ञान असेल ते वंश परंपरेनं गुरु परंपरेनं शिष्याला प्राप्त होतंय. नवे नवे गुरु देतातच, याच्यामध्ये कुठलाही संशय नाही. तर आपल्या असणाऱ्या शिष्याला जेवढं आपलं ही ज्ञानरूपी धन असेल प्रॉपर्टी असेल ती सर्व असणारं शिष्याला गुरु अर्पण करत असतात. पिता पुत्राचा जसा व्यवहार होतो त्या अवस्थेनं गुरु आपल्या शिष्याला उणे पण ठेवीत नाहीत असं गाऊबा महाराज या ठिकाणी सांगू लागले. आजात पक्षांची जाती पाही नेने माऊली वाचून काही मूक पचळणी सर्वही ग्रास अवघाई जेलित. गास अवघाई जेवित. लागलीच डोळे वगळलेले आजात पक्षाची पिल्लं असतात त्या ठिकाणी. त्यांना आईशिवाय दुसरं काही कळत नाही. कसं मुख पसरायचं, काय अन्नप्राशन करायचं ही अवस्था ज्या पिल्लाची असते. मात्र त्यांची माता काय करते? त्यांच्या चोचीमध्ये आपल्या मुखातला घास त्या आजात पक्षाला जशी भरवते तशी सद्गुरु रूपी माय, सद्गुरु रूपी माता माऊली आपल्या शिष्यरूपी पिलांना त्या ठिकाणी काय करते? ज्ञानरूपी घास भरवण्याचं कार्य करते. आणि त्यालाच असणारे सद्गुरु गुरु म्हणतात. आणि ही अवस्था गाऊबा महाराज आपल्याला सांगू लागले. तेही तैसेची प्रेम तेने विसरून आपुले खाणे सगळा गाच बाळका देणे बाळका कारणे अवंच घार हिंडे आकाशी तिचे लक्ष पिल्लापाशी. तसं ती असणारी म्हणले माऊली त्या ठिकाणी असणारी त्या आजात पक्षाची माता असणारी काय करती? आपल्या मुखातला सर्व घास आपल्या असणाऱ्या पिलांना त्या पक्षांना जशी भरवते तसं सद्गुरु रूपी माऊली माता काय करतीय? त्या पिलांना असणारी भरवती. तसं गाऊबा महाराज सांगू लागले. माझ्या नाथबाबांनी काहीही उन ठेवलं नाही. जेवढं त्यांचं असणारं ज्ञान होतं माझ्यासारख्या अंगठा टेकवणाऱ्या असणाऱ्या एका दगड बुद्धीला त्या ठिकाणी काय केलं? कृपा आशीर्वादामुळं हे सर्व ज्ञान भरवलं आणि त्यांच्या कृपेमुळं मी हे सर्व ज्ञान तुमच्या समोर मांडू शकलो. या ठिकाणी माझं काही नाहीये. ही सर्व माझ्या
गुरुरूपी मातेची कृपा आहे, नाथ बाबांची कृपा आहे आणि त्यांच्या कृपेनं हे तुमच्या समोर मी मांडू शकतोय. अशी असणारी सद्गुरुरूपी माता आपल्या असणाऱ्या शिष्याला त्या ठिकाणी परिपूर्ण करते. हे गावोबा महाराज आपल्याला या ठिकाणी सांगतात. तोची माझा ईश्वर ईश्वर, तोची माझा सद्गुरु, सद्गुरु मज दिना उदारू केला साचार तू ऐके, केला साचार तो येथे. सांगू लागले गावोबा महाराज त्या ठिकाणी, मी एक अनाथ होतो, दीन होतो. अशा दिनावरती, अनाथावरती जर कुणी कृपा केली असेल तर या सद्गुरू रूपी असणाऱ्या ईश्वरानं केले. तुम्हीच माझे ईश्वर आहात, तुम्हीच माझे गुरु आहात, तुम्हीच माझे तारू आहात. त्या ठिकाणी अशा असणाऱ्या नाथबाबांनी माझ्या माथेवरती कृपा आशीर्वाद ठेवल्यामुळं मी असणारा एक बालक, अज्ञानी, अल्पमती, अल्पज्ञानी तुमच्या समोर बोलू शकलो. एवढे असणारे या सद्गुरू रूपी मातेचे, माझ्या असणाऱ्या गुरुची माझ्यावरती कृपा आहे अशी लिंता धारण करून गावोबा महाराज या ठिकाणी आपल्या गुरुचा महिमा, गुरुची महती आणि गुरु काय करतात हे या ठिकाणी सांगतात. संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तत्वता, आणि नाही सोडविता सत्य वार्ता आहे माझी, सत्य वार्ता हे माझी. सद्गुरु वाचून सोडविना कोणी त्या ठिकाणी असणार. या संसार सुखात असणार, दुःखातून, या संसार भवसागरातून सद्गुरु शिवाय आपल्याला त्या ठिकाणी पैलतीराला कोणीही नेऊ शकत नाही. सद्गुरु त्या ठिकाणी बहु अवघड भाट त्या ठिकाणी असणार. कबीरदास महाराज म्हणतात त्या ठिकाणी, गुरुविने कोण बतावे वाट. बहु अवघड घाट. कशाचा घाट आहे? या संसाररूपी सागराचा असणारा हा अवघड घाट आहे. पण गुरुशिवाय आपल्याला त्या ठिकाणी पैलतीराला नेण्याचं सामर्थ्य या विश्वामध्ये असणारं दुसरं कोणाकडं नाही. आणि म्हणून असे असणाऱ्या या सद्गुरूंनी मला काय केलं, या असणारा मार्ग दाखवला, पैलतीराला नेण्याचं कार्य केलं. आणि माझ्यासारख्या अनाथाला, अपराध्याला, असणाऱ्या अल्पज्ञानाला या ठिकाणी असणारा कृपेचा आशीर्वाद देऊन हे बोलतं केलं. हे ज्ञान मांडण्याचं सामर्थ्य माझ्या गुरुनं दिलं असं या ठिकाणी सांगतात. तू ऐकलेनी एके उदरली ब्रह्मांडे अनेके, ते मज सारखी रंके कोणी लेखे लेखावी. हनुमंता ऐकले बाबा म्हणले त्या ठिकाणी, तुम्ही काय केलेलं, या ब्रह्मांडातल्या अनेक असणाऱ्या ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे. माझ्यासारखं एक असणारं, रंक असणारं, दीन असणारं, याचं काय कुठं लिखाण करायचं म्हणले. कारण 8 ओव्या राहिलेल्या तोपावानेले तोप घेऊन बसणे आणि म्हणून तोप करता काय बरोबर वाजत नाही, आवाजाची तोप वाजवा. आणि म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या बोलू लागले की हे हनुमंता, अशा ब्रह्मांडाचा उद्धार करण्याचं सामर्थ्य तुमच्याकडे आहे. आणि माझ्या एकल्या असणाऱ्या या एका मुखानं तुमचं मी काही वर्णन करू, एवढे तुम्ही सामर्थ्य तुमचं आगाध आहे. तुम्ही संत आहात, महंत आहात, विश्वाचं कल्याण करणारे आहात त्या ठिकाणी. आणि म्हणून मी असणारी तुमची या ऋणातून उत्तराई होते असं विद्युत मालनी बोलते. भवसागरी तारक जगी तो एकला एक, तुझ वाचनी आणि नदीचे एकत्री जगती. आणि म्हणून म्हणले तू एकल्याने एक असणारा अनेक ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या रंकाची काय त्या ठिकाणी अवकात आहे. परंतु भवसागराला तारणारे जगी तू एक आहे त्या ठिकाणी. आपुला तो एक देव करून घ्यावा त्या ठिकाणी, किंवा एक धरीला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. त्या न्यायाप्रमाणे या जगाचा उद्धार करणारा विश्वाचा मालक भगवंत एक आहे. आणि त्या भगवंताच्या स्वरूपानं तसं हे गुरुवर्या तुम्ही मला असणारे एकच आहात. कारण गुरुला शिष्य भरपूर असतात, परंतु शिष्याला असणारा गुरु एकच असतो. जसं जलचरामध्ये सर्व जलचराला पाणी एकच असतं, पाण्याला जलचर अनेक असतात, परंतु जलचराला जसं पाणी सर्वांना एकच असतं, तसं हे गुरुवर्या तुम्हाला अनेक शिष्य असतील, पण मला असणारे तुम्ही एकली एक माझे गुरु आहात. जेणेकरून काय झाला, माझा असणारा उद्धार झाला. मी हे असणारं ज्ञान कार्य, ज्ञान अमृत देऊ शकलो फक्त तुमच्या कृपेमुळं. अशा एकल्या एक गुरुच्या चरणावरती मी नतमस्तक होतोय, नम्रता धारण करतोय असं गावोबा महाराज बोलू लागले. एका जनार्दनाचे रंके
अंध पंग दीन मुखे देखो नियाय काय के सत्वर देखे आलिंगी. जनार्दन स्वामीचे एक असणारे शिष्य म्हणले त्या ठिकाणी कोण? नाथबाबा. आणि नाथबाबाच्या कृपा आशीर्वादानं त्यांचे असणारे शिष्य एक म्हणले गावबा महाराज. त्या ठिकाणी असे असणारे दिनांना, अंधांना, पंगूंना आपलंसं करणारे, दया दाखवणारे. कारण अनाथाच्या लेकराला त्या ठिकाणी वाळवंटामध्ये उचलून घेण्याचं सामर्थ्य फक्त नाथबाबाकडे होतं. त्या ठिकाणी नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला त्या ठिकाणी. आणि म्हणून करता गंगेचं पाणी, कारण त्याच्यामध्ये देव होता. चराचरामध्ये ही विश्वामध्ये असणारा भरून उरलेला भगवंताचं स्वरूप बघण्याची दृष्टी नाथबाबांना होती. मग गावबा महाराज या ठिकाणी रामायण का लिहू शकणार नाहीत? परंतु त्या ठिकाणी काही केलं नाही. आपल्याला माणसातला देव दिसत नाही, आपण गाढवात कधी देव बघायचा या. आणि म्हणून करता काही केलं म्हणले अशा नाथांना त्या ठिकाणी जनार्दन स्वामीचा कृपा आशीर्वाद. आणि जनार्दन स्वामीचा कृपा आशीर्वाद असणाऱ्या नाथबाबांनी मला त्या ठिकाणी कृपा आशीर्वादानं पुनीत केलं. आणि म्हणून असणारं मी हे कार्य करू शकलो, तुमच्या समोर बोलू शकलो, असं गावबा महाराज अध्यायाच्या शेवटी बोलतात. नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक हॅलो, जगी तोपावाले एक कुंडली म्हणल्याबरोबर तोप लावा. जगते नाम एक आहे, रूप एक आहे, पुढचे त्या वाचक ठिकाणी असणारं बालाजी महाराज मुंडे कोटरबन आणि राम महाराज कोटरबन. आद्या झाल्यानंतर नाम एक रूप एक वर्ण आश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगती. नाम तारक त्रिजगती. स्वर्ग मृत्यू पाता त्रिभुवनाला तारणार फक्त नाम आहे त्या ठिकाणी. म्हणून म्हणले नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले कपी कुळ उद्धरले मुक्त केले राक्षसा. त्या नावाप्रमाणे या ठिकाणी म्हणले एक वर्ण एक रूप एक गुण एकच स्वरूप असणारा काय आहे? एकच त्या ठिकाणी असणारा भगवंताचं स्वरूप आहे. आणि म्हणून करता म्हणले असं हे भगवंताचं एक नाम, हे नामच असणारं त्या ठिकाणी तारणारं या, तारून नेणारं या त्रिभुवनाला या त्या ठिकाणी तारक जर काही असेल तर भगवंताचं नाम आहे. आणि ते नाम मी धारण केलं माझ्या गुरुच्या कृपा आशीर्वादानं. आणि म्हणून करता माझ्यासारख्याचाही उद्धार झाला, असं गावबा महाराज बोलतात. एका जनार्दना शरण करोनी अप्सरास्तवने सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान परिसाये. आपल्या जनार्दन स्वामीला त्या ठिकाणी शरण जाऊन या ठिकाणी नाथबाबा गावबा महाराज सांगू लागले की बाबा त्या ठिकाणी स्तवन केलं. आणि पुढचं जी काही कथन आहे, काय हनुमानजीच्या बाबतीत पुढचा काही संकेत देणार आहे, ही असणारी विद्युत मालिनी अप्सरा त्या ठिकाणी स्तवन करून हनुमानजीचं पुढचं असणारं सावधानतेचं अपघाती जी काही वळण आहे त्याचा असणारा इशारा करू लागलेली, सांगू लागलेली. मात्र ती जो काही कथा भाग आहे, तुम्ही सर्व असणारे श्रोते सज्जन मायबाप काय करा, एकाग्रतेनं आता अवधान ऐकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. असं असणारं त्या ठिकाणी काय करू लागले, सर्व श्रोत्यांना अवधान एकाग्रता मागू लागलेत. ती असणारी कथा तुम्ही श्रवण करा. सज्जनांचा स्वभाव पूर्ण दीन दयाळो चातक घन अनाथासी देखता जाण घेती धावून उचललोनी. सज्जनाचा स्वभाव काही असतो त्या ठिकाणी म्हणले काही करतात दिनावर दयावळ असणारं त्या ठिकाणी काही करतात माया करतात, दया दाखवतात, दीनांना दुखितांना आश्रयित करतात. त्या ठिकाणी चातकाचा असणारा जसा काही स्वभाव आहे त्या नियमाप्रमाणे काय करतात चातक घन असणारं, जसं त्या चातकासाठी घन असणारे ढग असणारे जसे काय म्हणले वर्षाव करतात तसं असणारे हे गुरु काय करतात आपल्या शिष्याकरता किंवा अनाथांचा दिना करता उद्धारा करता असा असणारा ज्ञानाचा वर्षाव करतात. म्हणून या ठिकाणी गावबा महाराज सांगू लागले गोड लागे निज मानसी ते वाचोनी स्वगोत्रासी ने दोनी ती पुत्रासी
अनाथासी अर्पित. अनाथाशी अर्पित. दया करणे पुत्राशी, त्याची दास आणि दासाशी. त्याने याप्रमाणे जे अनाथ आहे, जे दुःखित आहेत, त्या ठिकाणी त्यांना आपलं समजून त्या ठिकाणी या विश्वामध्ये आपलंस करणारे ही असणारे सद्गुरू असतात, गुरु असतात, संत मायबाप असतात त्या ठिकाणी. आणि असं म्हणले आपले स्वजन करून त्या ठिकाणी काय करतात, स्वगोत्राला, स्त्री पुत्राला जे आपलं वर्तन आहे, जे प्रेम आहे, तेच प्रेम आपल्या असणाऱ्या शिष्याला, आपल्या असणाऱ्या अनाथाला त्या ठिकाणी देण्याचं कार्य जे करतात. असे माझे जनार्दन स्वामी किंवा त्या ठिकाणी नाथ बाबा हे गुरु, या गुरुला शरण जाऊन या अध्यायाला मी पूर्णता देऊ लागलो. या परी मी अनाथ भवदर्जे होतो पीडित, एका जनार्दनी येत केला सनात. असा असणारा मी काय होतो, अनाथ होतो, अपराधी होतो, पीडित होतो. मात्र जनार्दन स्वामीने मला काय हॅलो? केलं, आश्रयित तोप केल्यामुळं लावणाऱ्याने 2 तोपा लावणे. त्या ठिकाणी म्हणले काय केलं, मला त्रिजगतामध्ये असणारं वंदनीय केलं, सनातन केलं, परिपूर्ण ती अवस्थी मला प्राप्त करून दिली. सनात अवस्था प्राप्त झाली, परिपूर्ण अवस्था प्राप्त झाली. कशामुळं, फक्त असणाऱ्या सद्गुरूच्या, गुरुच्या कृपेमुळं, असं गावबा महाराज सांगतात. झाले आप उदरण पुढे काळ नेहमीचे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे. विद्युत मालिनी अप्सरेचं उदाहरण झालं, त्या ठिकाणी उद्धार झाला, शापातून मुक्तता झाली. पुढे असणारं जे काही काळ नेहमीचं कथन आहे ते असणारे मी जनार्दन स्वामीला असणारे शरण जाऊन नाथबाबा गाऊबा महाराज त्या ठिकाणी सांगू लागले. पुढचा असणारा कथाभाग सर्व असणाऱ्या सद्गुरूच्या, गुरुच्या कृपेनं सांगण्याचा प्रयत्न करील. तुम्हा सर्व श्रोते सज्जन मायबापांनी तो श्रवण करावा अशी विनंती करून बोलू लागले. स्वस्ति श्री भावार्थ राम बालाजी महाराज कोटरबन वाचक, राम महाराज कोटरबन सूचक. चला. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की. हनुमंता, तू एक असणारा म्हणला, तो एक कपट करणारा तो काळनेमी आहे. आणि त्या कपटाची मात तू असणारा जाणणारा आहेस हनुमंता. तुम्हाला काही सांगायची गरज नाही हनुमंता. अशा प्रकारची ती अप्सरा आहे, दुत्मालन नावाची अप्सरा वैकुंठातून बोलत आहे. महाराज विनविता से मी तुझ प्रातिम सावधाई कपीपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा. त्यावेळेस ती अप्सरा बोलती, महाराज हनुमंता, तू जे ऋषी समजलास तो तपस्वी ती असणारा समजू नको. कपट आहे, माया आहे आणि फसवून तुला मारण्याचा वेध करतोय हनुमंता. त्यावेळेस तू त्याला काही तसं समजू नको रे मात्र्या, अशी अप्सरा बोलू लागली. तो रामाचा निज भक्त स्वामी कार्याला गे उद्योत, अति संकटी दूर पंथ क्रमोनी येता हनुमंता. ऐक हनुमंता, अरे भद्रा, तुला येण्यासाठी किती दुरून आलात, किती कष्ट लागले. आणि एवढं कष्ट घेऊन हनुमंता तुम्ही या ठिकाणी आलात, पण तुमचं कार्य आणि तुमचं काम त्या साधूला साधू समजू नका. अशा प्रकारची वैकुंठातून अप्सराचे शब्द हनुमानजीच्या कानावर पडू लागले. जासी मनती परम साधू तो हा कपटी महामय, जान राक्षस दुर्बोधो तुझ छेडवाद करू आला. हनुमंता, हनुमंता ऐक ना हनुमंता, तो जो असणारा तो साधू समजिलास, संत समजिलास, पण तो संत नाही, साधू नाही, तो एक असणारा कपटी आहे. काळने मी तुझ्यासाठीच बसलेला आहे, तुला फसवायचंय ह्या बेतानं बसलेला आहे. त्याला काही तसं समजू नको. रावणाचा परमाप्ते प्रतिज्ञा करणे येत ठाकोनी
आला द्रोण पर्वत वा. क्षणार्थ तुझ लागे त्यावेळेस बोलायला सुरुवात केली. अप्सरेचा आवाज होता, हनुमंता हनुमंता ऐक न, ते राजा रावणाचा जवळच आहे आणि रावणाने पाठविलाय तुला ठकविण्यासाठी, तुला फसविण्यासाठी. इथं आलाय बघ हनुमंता. वरून स्वर्गातून आवाज कुणाच्या कानावर? हनुमानजीच्या कानावर पडला. हा काळ नेमी राक्षे वा. ब्राह्मण रूपे तापस धरून आला तापस वा वा. अति दुर्धर्ष महा पापी महा. त्या ठिकाणी असणारा हे राक्षस आहे म्हणले राक्षस, आणि ऋषीचा वेश धरलाय आणि ऋषीच्या वेशामध्ये तपस्वी बसलेला आहे आणि साधू बसलेला. तो काही साधू मानू नको, ऋषी म्हणू नको, अशा प्रकारचा तो बसलेला आहे. त्या अप्सरेचे शब्द मात्र्याच्या कानावर पडू लागले. जने याचा विश्वास धरिसी वा वा. चलन करी लक्षणावर देसी वा. याची मिरासी बहुमायेसी जाणू तू. ए हनुमंता, तू जर याचा विश्वास धरलास आणि विश्वास धरून जर ते काम केलंस तर तुझं छळण करील नव नव, तुझा घात सुद्या करील, तुला मारल्याशिवाय राहायचा नाही. तू कशाला आलास? रामाचं कार्य, रामाचं काम करायचंय आणि या कार्यासाठी ह्यानं विघ्न करायला सुरुवात केलंय. आणि विघ्न करणाराचा तू आता काय कर, अशा प्रकारचे अप्सरा बोलवतात. सुभानो वा वा. तव गोवा वाकपे नंदनु तनु सिंतरो आयसा पण करो हनुमंता ऐक ना माझं. आणि तो कसा आलाय? राजा रावणाजवळ पण करून आलाय आणि तुला ह्या ठिकाणी कवर फसवायचंय. जोपर्यंत दिवस निघत नाही तोपर्यंत तुला इथं घुमिणार आहे बघ, इथंच थांबविणार आहे. तुला काही तुझ्या काम करू देणार नाही, अशा प्रकारचा आलेला आहे आणि इथं बसलेला. सत्यमानी माझ्या वचे वदी महापापे दुर्जय न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाथ. त्यावेळेस त्या अप्सरेनं सांगितलं, खाली गोळी, हनुमंता तू इथं आलेला आहे आणि त्यावेळेस माझे शब्द ऐक रे हनुमंता. त्यावेळेस त्या अप्सरा म्हणू लागली, हनुमंता याला काही ऋषी, याला काही तापस्वी मानू नको. आणि मी जी बोलते ह्याला असणार लगेच लगे, लवकरात लवकर याला संपायचं बघ रे हनुमंता. विघ्न करण्यासाठी सुंदरी वा. गेली अंतरिक्ष गगनांतरी चाकाटला तो अंतरी कपिकेशरी अति विस्मित. त्यावेळेस अप्सरा बोलू लागली महाराज. आणि बोलत बोलत अप्सरा ती वैकुंठाला निघून गेली. आणि हनुमंतरायाने ऐकलं, म्हणले वरून आकाशवाणी आवाज माझ्या कानावर पडायला लागलाय. मग म्हणले जरा चाकाटल्याने झाले, सावध झाले. म्हणले आता पुढं काय? गेली असता सर्वांगना स्वर्गाम आश्चर्य वर्तले नंदना. विचारा दरिला निज मना दुष्ट हनना लागोनी. त्यावेळेस हनुमंतरायाने विचार केला, अप्सरेने आपल्याला सांगितलं, ती अप्सरा असणारी वैकुंठात निघून गेली. म्हणले
हनुमंतरायांनी मनामध्ये विचार केला महाराज आणि विचार करून आता पुढे आपण म्हणले काय करायचंय काय नाही स्वतःचा विचार स्वतः केलेला आहे हनुमंत तपाय स्मरणी रघुनाथा राक्षस दुष्टे अवलोकिता समूळ उडाली कपटता वा. श्रीरामदूताचे निभेने रामाचे ज्या वेळेस राम भक्त असतात आणि राम भक्तानं ज्या वेळेस पाहिलं आणि बघितल्यानंतर राम भक्ताच्या भक्तानं पाहिल्याबरोबर त्या काळनेमीची त्याच्या मनातली जी असणारी तपस्वी होता खोटं सोंग करायला बसलेला होता पण याचं सोंग तापस वाढून गेली ह्याची अवस्था आता पुढे काय झाली महाराज देखा न हो देही वा. पाहणे पाहता ठाई ठाई. द्रष्ट द्रष्टत्वची नाही द्रष्टा तो ही हरपे त्या ठिकाणी ज्यावेळेस हनुमंतराय पावले आणि बाग सुरू दृष्टी असून ही पुढे पाण्याची असणारी दृष्टी नाही अशा प्रकारची अवस्था हनुमंतराया मनामध्ये त्यावेळेस विचार करू लागले द्रष्टा हरपलिया पाही वा. दर्शन नुरे काही वा. भावने सिठावनाही वेगळे काही दिसेना दृष्टीच आपली असणार द्रष्टा दृष्ट देखणे म्हणजे दृष्टीच म्हणले आपली असणारी हरपल्यासारखी झाली पुढे काय चाललंय हे सुद्धा दिसानाय अशी अवस्था झाली अशी हनुमंतराया त्या स्वतःला मनामध्ये विचार करू लागले द्रष्टा होय परिच्छिन्न तरी भाष्य द्रष्टाचे भान हॅलो. झाली त्रिपुटी शिवोळवन कपट महारुद्र महाराज मायकर चारदरी सूचक चला चला वाचक कारण त्रिपुटी संपल्यानंतरच ब्रह्म असं नाही ब्रह्म दिसत बरं का कारण जग ब्रह्म बघायचं असेल तर त्रिपुटी संपवावं लागल त्रिपुटीचं भान संपवावं लागल ज्यावेळेस कारण दृश्य गेलं द्रष्टा गेला आणि दर्शनही निमालं आणि त्या टायमाला ब्रह्मावस्था प्राप्त होती अशी होत नाही आणि तसं कारण या त्रिपुटीचं जे भान आहे जाणीव आहे त्रिपुटी नाही का कळाली जाणीव जाणीव ज्याच्यापाशी आहे त्याच्यापाशी त्रिपुटी आहे जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारोनी पाही मोक्ष सदा कारण जाणीव गेली त्रिपुटीहून गेला जाणीव आली त्रिपुटीमध्ये आला कारण देव जर पाहिजे असेल त्रिपुटीमध्ये ब्रह्मावस्था कळत नाही त्रिपुटी ज्यावेळेस लयाला जातीये आणि त्या टायमाला कारण त्या जागेवर कारण भगवंत कळतो ब्रह्मावस्था कळते तशी कारण या ठिकाणी अवस्था त्रिपुटीची आहे असं सांगू लागले द्रष्टा होय परिच्छिन्न तरी भासे दृश्याचे भान झाली या त्रिपुटीशी बोळवान कपट चिन्ह तेथे कैसे कपट चिन्ह तेथे कैसे कारण त्या ठिकाणी दृश्य गेलं द्रष्टा गेलं आणि दर्शन गेल्यानंतर साधकापाशी पुन्हा कपट आहे का शिल्लक अरे मी तू पुन्हा संपला तिथं कपट नाही रद्द कारण तिथं कपटाची अवस्था शिल्लक नाही बरं का अनुरेणू थोकडा तुका आकाश एवढा गिळोनी सांडिले कलेवर कारण ठिकाणी गिळोनी सांडिले दीप उजळीला कारण त्या ठिकाणी जे त्रिपुटीचं भान आहे हे संपल्या जातं आणि त्या टायमाला ब्रह्मावस्था त्या टायमाला उपकाराची अवस्था त्या टायमाला कारण अशी अवस्था प्राप्त साधूची होते आणि तशी अवस्था कारण हनुमानजीची आहे एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची या कोटी तो श्रीराम कपीसनिष्ठी
कपट गोष्टी तेथे कैची. कारण तो श्रीराम निकट बर का, ज्याचं कारण एका श्रीरामासाठी एका रामासाठी अनेक संकट, आणि कारण तो श्रीराम जगजेठी. राम जर समोर असला कितीही विघ्न असू द्या, विघ्नावर मात करू शकतो. एवढं सामर्थ्य एक धरल्यानंतर बर का, अनेक नाही, एकातून दोन मध्ये गेलं, एक नाम हरी द्वैत नाम दुरी. कारण एकातून दोन मध्ये गेलं की बिघडलो, आणि एकामध्ये कार्य केलं की कारण त्या ठिकाणी विजय कार्य झालं. तसं हनुमानजीचं एकच होतं, कारण नाम एक, गुण एक, रूप एक, अशी अवस्था ज्याची आहे त्याच्याकडे काहीही कारण भान शिल्लक नाहीये. अशा अवस्थेचं परिपूर्ण कार्य म्हणजे हनुमान. निर्धारनिया पाहे तो कपिंद्रा, दिशे राक्षसे भ्यासूर महापापी दुराचार, यासी सत्वर मारिने. कपिंद्र हनुमानजीनं यावेळेस बारकाईने बघितलं, त्रिपुटीच्या अवस्थेवर भानावर आले बर का, आणि भानावर आल्याबरोबर कारण त्या ठिकाणी नजर टाकल्याबरोबर काय दिसलं, जेव साधू होता, जेव संत झालेला होता, जेव माळकरी झालेला होता, तेव कारण त्या ठिकाणी राक्षस दिसला बर का. हे बघण्याचा गुण आहे महाराज. जसं बघावं, जसं भावावं, जसं कारण त्या ठिकाणी अनुभवावं तसंच दिसतंय दादा. कारण जग बघत असताना जसं राजा धर्माला विचारलं होतं, सांग तुझ्या नगरीत दुर्जन आहे का कोणी, ते म्हणलं एकही नाही व्हा. आणि दुर्योधनाला विचारलं, सांग सज्जन आहे का, ते म्हणलं सज्जन एकही नाही राहिला. ही बघण्याची दृष्टिकोन आहे बरं का, कारण बघण्याची अवस्था आहे. कारण तसं या बाबानं कारण सगळं डोळे भरिले रूपे, चित्त पायाच्या संकल्पे, अवघी घातली वाटणी, अशी अवस्था होती. पण ज्यावेळेस ऐकलं अप्सरेचं, आणि ऐकल्यानंतर बघितलं राक्षस भासला, आणि राक्षस भासल्यानंतर काय करू लागले, तेने साधोने पुरुषार्थ करवालाय माझा घात, अति बळी रामदूत याचा निपांत करीने, याचा निपांत करीने. जाणीवेवर आला, आणि आल्यानंतर दृष्टीने बघितलं, बघितल्यानंतर राक्षस वाटला, राक्षस वाटल्यानंतर पुढची प्रक्रिया बरं का, ही शरीराची प्रक्रिया आहे दादा. कारण पुढची प्रक्रिया आहे, कारण क्रोध निर्माण झाला, मी रामाचा दूत आहे, आणि मी रामाचा भक्त आहे, मी रामाचं कार्य करण्यासाठी आलेलो आहे. आणि राक्षस माझ्या समोर रामाच्या कामाला आडवं येतोय, राक्षस माझ्या समोर कारण या ठिकाणी माझ्या संग उद्धती कार्य करतोय, याला मी संपविले. कपिंद्रालय राक्षस समोर बोल बोलो निष्ठुर, सोय वानर सरसावलाय, बोल बोलो निष्ठुर, सोय वानर सरसावला. कारण वानर लाग वेगानं ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी गेला तिथून उड्डाण केलं, आणि महाराज बसला होता तिथं आला. महाराजाकडे बघितल्यानंतर याची अवस्था बघितल्यानंतर सगळं झालं. त्यावेळेस कारण त्यानं निष्ठुर बोलायला सुरुवात केली, आणि बोलल्यानंतर कारण राक्षसा संघ, आता राक्षसा संघ पुन्हा काय कारण राक्षस संघ पुन्हा युद्ध आहे, अशा अवस्थेला मिळून. अरे पापिया निशाचरा जनी पळसी दुराचारा, तुझी या करीन मी सहारा, कपटाचारा सांडी परते. दुरात्मा निशाचर रात्री चरणारे
बरं का, कारण तू असा कारण कपट, तुझ्यामध्ये जे कपट भरलेलं आहे, जे कपटाचं कार्य करण्यासाठी आलेलं आहेस ते सांडण्याचं काम कर. आता तुला मी सोडित नाही, संपवायचं काम करील असं हनुमानजी बोलू लागले. ऋषी रूप धरणी आता पसा करवाला छळना आता होई सावकाश करीवी थास निजबळे कारण ऋषीचा वेळ धरून आला युद्धाला, कारण त्या ठिकाणी छळण्यासाठी आला. पण आता मला कळालंय, मी सावध झालोय, मी जाणीवेवर आलोय, आता युद्ध करण्याचं काम कर असं बोलू लागले. आई से बोला तमारा सरसावल राक्षस मूर्ती रणजी कवया कपिपती साठोपचित्ती मांडीला. कारण ज्यावेळेस हनुमानजीने सांगितलं युद्धाला सज्जे, राक्षसानं मनामध्ये विचार केला आता काही नाहीये, आता युद्धच आहे म्हणून साठोप धरून, कारण युद्धाला, कारण त्या ठिकाणी महान जे रूप लोपलेलं होतं ते प्रगट केलं गेलं आणि समोर आला. ऐकोनी कपीच्या उत्तर काळाने मिनी शंजर धरित विक्राळ शरीर आती भ्यासुर हनुमानजीचे शब्द ऐकले आणि ऐकल्यानंतर कारण त्या जागेवर भ्यासूर राक्षस निर्माण झाला आणि समोर आला. दस योजने वाढला उंच आडवा योजने पाच माथाचे उभारले कच जैसे वृक्ष शुळकाये. कारण त्या ठिकाणी उंची 5 चोक 20 रुंद योजने, बरं का, एवढा मोठा, एवढा कारण त्याच्या डोक्यावरचे केस कारण जसे का वृक्ष उभे केलेत असे दिसत होते. अशा अवस्थेत ही दाडा समसमित मांसाचे चाकळे अंत चघळी असू दे निथळता कैसा भासत भ्यासुरे. आठही धाडा समसमित, कारण दाडा समसमित दिसतात, तोंडामध्ये जीभ कारण लळलळीत दिसतीये, कारण चगडायला मधी, कारण चगडायला चालू आहे मधी, असा कारण राक्षस भ्यासूर अवस्थेमध्ये हनुमानजीच्या भोवया तळी बुबुळ्या खोला जैसे धगधगीत तैसे दिसती नेत्र गोळ अति विक्राळा. कारण राक्षसाचं मुख पाहिल्यानंतर लळलळीत, डोळे बघितल्यानंतर जसा खैराचा कारण कसा आहे, खैराचा इस्तू असे कारण त्या ठिकाणी लाल डोळे कारण त्या राक्षसाचे झालेले आहेत. आणि अशा रूपामध्ये काल मी हनुमानजीच्या समोर जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जनेला कोलीत घेऊन या धाविनला हनुमान द्रष्टीले. मेघ गडगडीला पाऊस याच्या टायमाला कशी गर्जना होतीये आणि तशी गर्जना कारण राक्षसानं केल्या गेली आणि राक्षसानं करून हातामध्ये म्हणले कारण त्याचं शस्त्र घेऊन हनुमानजीच्या समोर या. प्रताप देखून निशाचर वेगी वाढला कपी केसरी त्या योजने गगनांतरी उसळून दुरी चालिला. राक्षस बघितला त्या टायमाला कारण निशाचर बघितला आणि हनुमानजी वाढला. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुवती अंजनीच्या सुता रामदूता प्रभंजना, कारण आरक्त देखिले डोळा आणि ग्रासिले सूर्यमंडळा असा असणारा हनुमानजी 10 योजनेपेक्षा अनेक कारण पटीने त्या ठिकाणी वाढले. तैसा तापला लोह गोळा तैसा परतला गोळा सवेग चालिला जवळ जैसा कल्लोळ अग्नीचा, जैसा कल्लोळ अग्नीचा, जसा कारण बहते मधलं लोखंड बाहेर काढावा आणि जसं लाल दिसतंय तसं कारण वानर माघारी फिरलं आणि धावत्या वगैरे राक्षस लक्ष्मण आणि शजरावडी घातले सत्वर झाले शतपूर्ण शरीर कपी भारावरी पडता. अर्जुनाचा कारण केलेला बाणाचा पूल मोडण्यासाठी
100 तुकडे राक्षसाचे तरी राक्षसा दुर्बळे आक्रांत दिदली आरोळी कपी तुझी वित समेळी मी रांगोळी करीन कारण एवढी उडी मारून राक्षसाचा बुक्का झाला तरी सुद्धा आव नाही सोडलं बा. कारण तरी सुद्धा नाही सोडलं. अरे जी वासना संपली नाही तिथं काय संपल. तसं या राक्षसाने आरोळ दिली हनुमंता तुझा कारण त्या ठिकाणी संपवल्याशी सोडणार नाही. ऐसे बोलता राक्षसा भूमी आदळला कर्कस लिधा उठिला बहुवस पर्वते सदनानीला कारण पर्वते सदनानीला ज्यावेळेस असा राक्षस बोलल्या गेला आणि त्या टाइमाला कारण जे उड्डाण केलं आवाज निर्माण झाला कारण दनाला उठला गेला अशी अवस्था निर्माण शब्द झाला तूत गंधर्ववत निद्रिस्त ते उठून येतेत सैरा धावत पर्वती कारण ज्यावेळेस शब्द झाला अद्भुत आवाज महान झाला गेला सगळा दणल्या गेला आणि झोपलेले जागे झाले. जनका उठिला दुर्धर जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती कारण ज्या टाइमाला आवाज झाला खऱ्याने झोपलेले जागे झाले आणि जागे झाल्यानंतर कशाला अरे जे राखण होते वल्लीला कारण जे राखण होते धनाला ही गंधर्व जागे झाले आणि म्हणले आपल्याला झोप कशी लागली होती हातामध्ये शस्त्र घेतले म्हणले पर्वताला येडे देखील कपिकेसरी भवत वेळीला समग्री वर्षताती शस्त्रास्त्रीनी माझी चोरी केवी करीसी कारण ज्यावेळेस एवढ्या टाइमामध्ये तेव्हा देखील कपिकेसरी हनुमानजीला बघितलं म्हणले चोरा आमच्या इथं चोरी करण्यासाठी कवा आलास. अरे आम्ही झोपलेलो होतो एवढ्या टाइमामध्ये आला काय चोरी करण्याचं कार्य करायला लागला असं कारण ती गंधर्व मंडळी कारण हनुमानजी कोण आहे मध्य रात्री काला पर्वती सैरा विचारसी आज्ञा तू कुणाचा कोण आहेस कशासाठी आलास आणि रात्रीच्या टाइमाला आमचा कारण डोंगर हिंडायला लागला असं ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस काय म्हणणार निशी मध्यानांतरी तू विचारसी गिरीशी करी पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पाडीला हे बाबा या ठिकाणी पर्वतासारखा हे कारण पडलेला कोण पाडलास युद्ध करून एवढं कार्य का केलेलं आहेस आणि कशासाठी या अवकाळी टायमिंगला या टाक्यावर आलेला आहेस याचं समोर वृत्तांत सांग नाहीतर तुझ्या संग आम्ही युद्धाला तयार एक मनती पुसत काय धरा बांधा हातपाय मध्यरात्री विचारत आहे तस्कर होय सर्वत कारण दुसऱ्याने बोलायला सुरुवात केली यार काय बघायला लागला हे बोलत नाही धरा बांधा आणि मारा कारण याची भीड करू नका चोराची भीड असती का चोराला कारण मागे टाकतेत का आणि चोराला मागे टाकले पुन्हा चोरी केल्याशिवाय राहील का कारण दुसऱ्याने प्रस्ताव मांडला गेला त्यावेळेस काय झालं मिनले सभोवते सकळ ते देखून या गोळा मधुर बोल बोलत असं ज्यावेळेस दुसऱ्या नंबरचं भाषण ऐकलं जेवढे राखणदार होते हनुमानजीला येडाच घातलं आणि येडा घातला हनुमानजीनं बघितलं आणि बघितल्यानंतर म्हणलं युद्ध यांच्या संग करण्यापेक्षा आधी बोलून बघू कारण यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करू म्हणून मधुर मंजूळ अमृतासारखं बोलायला सुरुवात जम्बूद्वीपाच्या दक्षिण कोणे किसकिंदासे राजधानी सुग्रीवराज चुडामणी तयस्थानी नांदते. अरे बाबा मी कुठले कसे आहेत सांगतोय का दक्षिण दिशेच्या कारण कोणामध्ये कारण की सिन्ना नावाची नगरी आहे जम्बूद्वीपाच्या ठिकाणी कुठे आहे जम्बूद्वीपाच्या ठिकाणी आणि त्या जागेवर चुडामणी राजा सुग्रीव नंदत आहे आणि त्या सुग्रीवाचा किंकर कारण या देहाला म्हणतेत असं हनुमानजी त्यासी सखे श्रीरामेसी स्वाभिमानी श्रीरामासी प्राणवनार पिले भक्तीसी वानराची अति प्रेम कारण त्यानं रामाला गुरु मानले रामाची सेवा करू लागले रामाचं त्याचं
घेण्यासाठी आलाय, कारण तो रामाची भक्ती करू लागलाय आणि त्याच्या संगतीने त्यांचा प्रधान म्हणून राम रावणा चरणा विद झाल्या दारुण. रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला. कारण त्या ठिकाणी राम आणि कारण त्या जागेवर रावणाचं युद्ध झालं. युद्धामध्ये कारण घोरांदर युद्ध होऊन राजा रावणानं शक्ती मारली आणि राजा रावणानं शक्ती मारलेली लक्ष्मणाला लागली आणि लक्ष्मण निचेष्टीत पडलाय. कारण मी आलोय कशाचं कारण सांगू. वाचवावया स्वामित्रा औषधीची विघ्न न कराव्या मासी नमन तुम्हासी मी करीतो. हनुमानीने सांगितलं वाचवावया लक्ष्मणासी, कारण मी आलो वल्लीसी. कारण मी लक्ष्मणाला वाचविण्यासाठी आलोय. मला वल्ली न्यायची आहे. सगळ्याला नमस्कार करतो, सगळ्याला विनंती करतो, विनवितो सकळ जना कर झोडोनी थोर लहाना दान तुले द्या मज दिना. हनुमानजीने सांगितलं मी विनंती करायला लागलोय, मालकाचं काम करायला आलोय. कारण या जागेवर बिनपगारी फुलाधिकारी गडी आहे. कारण मी नेण्यासाठी आलोय, मला अडचण करू नका. उदया येता गबस्ती प्राण सांडील उर्मिला पती मनोनी औषधी मध्यरात्री नेवोनीची ती मी आलो. हनुमानजीने सांगितले माझ्या संग युद्ध करू नका, विरोध करू नका. उर्मिलेचा पती लक्ष्मण, कारण सूर्य उदयाला जर आला तर जाणार आहे, संपणार आहे, म्हणून निमेरातील आलोय. मालकाला वाचवायचं, जिवंत करायचं, असा माझं त्या ठिकाणी कार्य आहे. म्हणून याच्यासाठी तानाजी महाराज विनंती करू लागलो. भूमकर सूचक. चला सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामा माझे नाम हनुमान मार्ग सत्वर मज द्यावा. मार्ग सत्वर मज देवा. कारण या ठिकाणी सुग्रीवा सहित सकळ वन्नर रामाचे झाले किंकर. रामाचे किंकर झाले ते. माझं नाव हनुमान वीर. मी हनुमान वीर आहे. मी कारण वल्ली नेण्यासाठी आलेलो आहे. विरोध करू नका अशी तुम्हाला नम्र विनंती आहे. विनंती करून कारण काकुलती येऊन बोलू लागलेला आहे. अशी अवस्था हनुमानजीची आहे. हॅलो, कारण आपल्याला टाइम फार झालाय, 1:15 वाजत आले, आद्य भरपूर आले. जरा थोडं सूचकाने आम्हाला सहकार्य करावा.